Hello everyone, good evening. Hello, sir. Good evening. Good evening, Sir, sir. good evening, sir. Evening, sir. Good evening. Sharing screen. चला आज टाइप कास्टिंग आणि जे राहिलेले डेटा टाइप्स आहेत ते कव्हर करूयात. So what do we mean by type casting? Type casting is nothing but a type conversion. ते conversion झालेलं आहे, इथं करेक्ट करा, ते कन्वर्जन आहे. तुमचा व्हॉइस इको येते का? इको जर येत असेल तर कदाचित तुम्ही 2 डिव्हाइस वरती कनेक्ट आहात, त्याच्यामुळं असं होऊ शकतं. ठीक आहे. So typecasting is nothing but we can convert one data type into another data type is called as typecasting or type conversion. The following are various inbuilt functions for typecasting. आता typecasting काल पण पाहिल्या होत्या आपण int float, आज आपण त्या explicitly कव्हर करणार आहोत. काल त्याचा ओव्हरव्ह्यू सांगितलेला आहे मी तुम्हाला. The following are the functions with the help of which we can convert one data type into another data type, and these are int function, float, complex, bool, and str. These are the inbuilt function. We used them to convert the data type. If we want to convert the float into integer, in that case we will use int data type, int of that particular number, right? That even if we are having variables, for example, if we are having x as a variable and I can store any value in that particular variable, and if I want to convert that x variable into an integer format, I will write int of x, not that number. There are many ways we can convert this float into an integer, but we can't change or can't typecast a complex number into integer. It will throw us a error, a type error. Can't convert complex into integer. We can convert negative number or negative decimal number, positive decimal number into integer, but not complex number. Even if even we can convert a boolean number into integer. Boolean काय आहे? Actually boolean value तर int of true जर केलं आपण तर आउटपुट सेल मध्ये पहा 1 आलेला आहे. आता मला सांगा int of जर false मी केलं तर काय यायला पाहिजे? काल हे सांगितलं आहे. 0. एकदम ऍक्युरेट. इथं int of false काय आहे? 0 आहे. हे तुम्ही तुमच्या साईडनं पण ट्राय करू शकता. जेव्हा मी म्हणतो की प्रॅक्टिस करा, तर तुम्ही याच छोट्या गोष्टींची प्रॅक्टिस करणार आहात, की तुम्हाला पाहायचंय whether we can convert this complex into integer, float into integer, or string into integer. We can't convert string into integer, right? तर हे काही प्रॅक्टिस जी आहे ती तुम्हाला तुमच्या साईडनी करायची आहे, जेणेकरून हे तुमच्या माइंड मध्ये फिक्स होऊन जाईल, राईट? शक्यतो वेळेवर जॉईन करत चला, कारण तुम्ही मिस करणार नाहीत. चला परत एकदा रिपीट करतो मी. पहा आपण टाइपकास्टिंग पाहत आहात. टाइपकास्टिंग इज नथिंग बट वी कॅन चेंज वन डेटा टाइप इनटू अनदर डेटा टाइप. To convert data type from float to int, we use int function. Int is a inbuilt function. ते पायथन व्हर्च्युअल मशीनला माहिती आहे, त्याच्यात ते स्टोअर केलेलं आहे की हे इंटीजर, फ्लोट, कॉम्प्लेक्स, बुलियन, स्ट्रिंग, कॉपी
हे असे काही जे फंक्शन आहेत इनबिल्ट ते आयडी असेल किंवा टाईप आहे जे काल आपण पाहिले होते, स्लाइस असेल, हे त्याच्यात सेव्ह आहेत. कोणती लायब्ररी इम्पोर्ट करण्याची गरज नाही आहे स्पेशल त्यासाठी. हे पायथन व्हर्च्युअल मशीन मध्ये सेव्ह आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांना इनबिल्ट फंक्शन म्हणतो. आणि जे युजर डिफाईन्ड फंक्शन आहेत किंवा काही लायब्ररीज मध्ये स्पेशल फंक्शन्स असतात ते लायब्ररीमध्ये डिफाईन केलेले असतात, ते इनबिल्ट नसतात. ते पण आपण कमिंग लेक्चर्स मध्ये पाहणार आहोत. पण सध्या एवढंच समजून घ्या, हे जे बेसिक इनबिल्ट फंक्शन आहेत त्याला हे इंटिजर, फ्लोट, कॉम्प्लेक्स, बुलियन आणि स्ट्रिंग. आपण पाहिलेलं आहे इंट ऑफ. जर हे न्यूमरिकल फॉर्म मध्ये स्ट्रिंग असेल तर आपण कन्वर्ट करू शकतो. पण जर मी हे असं टाईप केलं, हे मला सांगा इंट फॉर्मॅट मध्ये कन्वर्ट होऊ शकेल का? No. नो. द आन्सर इज नो. वी कांट कन्वर्ट टेक्स्चुअल डेटा इंटू न्यूमरिकल फॉर्म. ठीक आहे. मग त्याची प्रॅक्टिस तुम्ही तुमच्या साईडने थोडीशी करून घ्यायची की कोणती व्हॅल्यू आपण कन्वर्ट करू शकतो. वी कॅन कन्वर्ट फ्लोट व्हॅल्यू which is in the decimal form into integer. आता दुसरा आहे float function. We can use float function to convert other data type into a float type, a float of 1, float of integer. If we need to convert 1 into a float value, it will throw us 1.0 as output, float of 1. पहा, आउटपुट मध्ये 1.0 आलेला आहे कारण त्याचा आपण फ्लोट घेतलेला आहे, डेसिमल मध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वी कॅन कन्वर्ट स्ट्रिंग व्हॅल्यू कंटेनिंग लेटर्स इनटू फ्लोट, बट इफ स्ट्रिंग व्हॅल्यू इज नंबर वी कॅन कन्वर्ट इट इनटू अ स्ट्रिंग. इथे एक पहा, फ्लोट ऑफ फॉल्स, फ्लोट ऑफ फॉल्स 0.0 आहे, तसंच फ्लोट ऑफ ट्रू काय होईल, 1.0 येईल. बाकी व्हॅल्यू आपण कन्वर्ट करू शकणार नाहीत. तसंच कॉम्प्लेक्स आहे, कॉम्प्लेक्स फंक्शन काय करेल, कोणतीही व्हॅल्यू असेल तर त्याला कॉम्प्लेक्स फॉर्म मध्ये कन्वर्ट करेल. वी कॅन यूज कॉम्प्लेक्स फंक्शन टू कन्वर्ट अदर टाइप्स टू कॉम्प्लेक्स टाइप. कॉम्प्लेक्सचा काल आपण सिंटॅक्स पाहिलेला आहे. ए आय प्लस किंवा ए प्लस बीजे. we use this function to convert x into complex number with real part x and imaginary part 0. आता कॉम्प्लेक्स ऑफ 15 लिहिला आपण तर ते काय होईल, 15 प्लस 0 जे होईल. आणि कॉम्प्लेक्स ऑफ ट्रू काय होईल, 1 प्लस 0 जे होईल. कॉम्प्लेक्स ऑफ फॉल्स, आता इथं का पहा, फॉल्स 0 प्लस 0 जे नाही होणार किंवा ते तसंच आहे, ते 0 प्लस 0 जे आहे, पण इथं दिसताना काय आपल्याला आउटपुट सेल मध्ये दिसत आहे फक्त 0 जे, कारण या 0ला व्हॅल्यू म्हणजे काहीच व्हॅल्यू नाही, त्याच्यामुळे आपल्याला फक्त इथं आउटपुट मध्ये 0 जे आलेला आहे. मग तसंच तुम्ही कॉम्प्लेक्स ऑफ फ्लोट नंबर वगैरे फाइंड करू शकता. आता याचा उपयोग डेटा सायन्स मध्ये तरी होत नाही कॉम्प्लेक्स फंक्शनचा. किंवा आपल्या जर दोन्ही नंबर पाहिजे असतील, रिअल पार्ट प्लस इमॅजिनरी पार्ट, तर इथं हे 2 आर्ग्युमेंट घेतं कॉम्प्लेक्स फंक्शन. आता मी पहा आर्ग्युमेंट म्हणत आहे, आपण हे जे ब्रॅकेट मध्ये लिहितो ना त्याला आपण आर्ग्युमेंट म्हणतो शक्यतो. आर्ग्युमेंट म्हणा किंवा पॅरामीटर्स पास करणं म्हणा. आता हे खूप बऱ्याच वेळा मी हे रिपीट पण करेल शब्द, पण तुम्हाला हे लक्षात राहायला पाहिजे. आपण कोणत्याही पॅरेंथेसिस मध्ये जे पास करतो का नाही, हे पास म्हणतात त्याला, पास करतो, नंबर पास केलेला आहे मी, तर त्याला आपण पॅरामीटर्स म्हणतो. पॅरामीटर्स पास करणे, पॅरामीटर्स किंवा आर्ग्युमेंट, आर्ग डॅश डॅश स्टार स्टार तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच प्रोग्राम मध्ये, तर आर्ग्युमेंट्स पण म्हणतात. तर हे लक्षात ठेवा. आता मी जर म्हणलं की याच्यात ही आर्ग्युमेंट पास करा किंवा पॅरामीटर पास करा, तर हे
आपण एखाद्या फंक्शन मध्ये हे फंक्शन आहे त्याच्यामध्ये ही आर्ग्युमेंट किंवा पॅरामीटर पास केलेला आहे. हे 15 हे पॅरामीटर आहे. इथं इव्हन तुम्ही एखादा व्हेरिएबल ठेवू शकता जे आपण आताच पाहिलेलं आहे वरती. तर इथं पहा 2 पॅरामीटर आपण पास करू शकतो. एक रिअल पार्ट आणि दुसरा इमॅजिनरी पार्ट. इथं जर मी 15,2 जर केलं असतं तर मला सांगा याचं किती आलं असतं 15 प्लस 2j 15,2 जर केलं असतं तर मी इथं we can pass 2 arguments inside complex function but second argument is not compulsory. We can skip the second argument and we can have 0 as a imaginary part. Complex of true comma false काय होईल त्याचं 1 plus 0j. True is a real part here and false is imaginary part. बरं याला जर मी रिव्हर्स ऑर्डर न लिहिलं तर काय होईल? कॉम्प्लेक्स ऑफ 0 कोमा किंवा फॉल्स कोमा ट्रू जर केलं तर 1J. 1j येईल फक्त. करेक्ट. हे तुम्ही मे बी नंतर प्रॅक्टिस करू शकता त्या बेसिक प्रोग्रामची, जोपर्यंत मी असाइनमेंट देत नाही. हे फार बेसिक आहे, तुमचा थोडासा हात साफ होण्यासाठी या इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट वरती. त्याच्यामुळे मी असाइनमेंट सध्या देत नाही आहे तुम्हाला. ही याचीच प्रॅक्टिस करायची आहे. ज्यांचं कोडिंग बॅकग्राऊंड आहे त्यांना वाटत असेल फार बेसिक सुरू आहे, पण एक 4 ते 5 दिवसानंतर आपण टेक ऑफ करणार आहोत. आता पुढचं आहे बुल फंक्शन. We can use this function to convert other type values to bull type किंवा बुलियन टाइप. बुलियन म्हणजे दोनच व्हॅल्यू आहेत त्यात, ट्रू आणि फॉल्स. मग बुल ऑफ 0 तुम्हाला माहिती आहे, इट इज अ फॉल्स, अँड बुल ऑफ 1 ट्रू. बट बुल ऑफ एनी नंबर अदर दॅन 0 इज ट्रू. मी काय म्हणतोय पहा, बुल ऑफ बुलियन किंवा कोणतीही व्हॅल्यू 0 जर असेल तरच फॉल्स आहे, 0च्या व्यतिरिक्त असेल तर ती ट्रू आहे. जर मी असं तुम्हाला सांगत असेल तर मला सांगा की बुल ऑफ मायनस, मी जर असं लिहिलं की -1, तर मला सांगा बरं याचं ट्रू यायला पाहिजे की फॉल्स यायला पाहिजे? True. बाकी आणखीन गेस सर्वांकडून आलं पाहिजे. म्हणजे सर्वांचे नाव मला हळूहळू पाठ करावे लागतील तुमच्या. ट्रू होईल सर. True. ठीक आहे, 20 तारखेनंतर ते आपण सर्व स्ट्रीमलाईन करूयात. तिघा जणांचे आन्सर आलेले आहेत. बाकी मेंबर मी नाव घेऊ का? ठीक आहे, ट्रू आलेला आहे. कारण आपण डेफिनेशन मध्ये मी काय सांगितलेलं आहे, फक्त 0 लाच फॉल्स व्हॅल्यू असाइन आहे किंवा 0.0 ला. त्याच्या व्यतिरिक्त जी पण तुम्ही व्हॅल्यू टाकताल त्याचं ते ऍज अ ट्रू कन्सिडर करेल पायथन व्हर्च्युअल मशीन, जे बॅकएंडला काम करत आहे या नोटबुकच्या बॅकएंडला. तिथून ते आपल्याला रिस्पॉन्स येत आहेत. तर नेक्स्ट फंक्शन आहे str. We can use this method to convert other type to string type. तर इव्हन तुम्ही इंटिजर पास करा, फ्लोट व्हॅल्यू पास करा str फंक्शन मध्ये. str स्टँड फॉर स्ट्रिंग. टेक्स्च्युअल व्हॅल्यू पास करा, ते स्ट्रिंग फॉर्मॅट मध्ये आपल्याला आन्सर देतात. तुम्हाला ते कॉम्प्लेक्स एकदा करून पाहायचे होमवर्क, किती करतं का. आता हे काल आपण 5 फंडामेंटल ज्याला म्हणतो आपण फंडामेंटल डेटा टाइप्स आहेत. हे फंडामेंटल म्हणजे एकदम मूळ ज्याला म्हणतो का नाही आपण, ते आहेत हे मूळ डेटा टाइप. इंटिजर, फ्लोट, कॉम्प्लेक्स, बुलियन आणि स्ट्रिंग. आता हे जे बाकीचे आहेत 14 पैकी 5 हे मूळ डेटा टाइप आहेत, बेसिक डेटा टाइप आहेत. आणि त्यानंतरचे जे आहेत रिमेनिंग, किती आहेत रिमेनिंग, जवळपास 5 आणि 4 9 आहेत, तर ते इनबिल्ट आहेत. तर हे 5 पाहिले होते आपण काल पण, आणि आज त्याचं कन्व्हर्जन पाहिलेलं आहे कसं करता येतं. हे फंडामेंटल्स डेटा टाइप्स आहेत. मग फंडामेंटल्स डेटा टाइप्स वर्सेस इम्युटॅबिलिटी म्हणजे ते आपल्याला चेंज करता येतील का?
मॉडिफाय करता येतील का? तर आन्सर आहे नाही. द फंडामेंटल डेटा टाइप्स आर इम्म्युटेबल इन नेचर. इम्म्युटेबल म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो आता. एक दोनदा परत रिपीट होणार आहे आजच्या लेक्चर मध्ये हे इम्म्युटेबल हा कन्सेप्ट. तर ऑल फंडामेंटल डेटा टाइप्स आर इम्म्युटेबल. वन्स वी क्रिएट अन ऑब्जेक्ट, we cannot perform any changes in that object. If we are trying to change, then with those changes a new object will be created. This non-changeable behavior is called as immutability. म्हणजे आपण एखादं व्हेरिएबल तयार केलेलं आहे फंडामेंटल डेटा टाइपचा यूज करून, तर ते चेंज करता येणार नाही आपल्याला, त्याची व्हॅल्यू चेंज करता येणार नाही, त्याला पूर्ण तुम्हाला मॉडिफाय किंवा चेंज बदलावंच लागेल. जसं इथं पहा a इक्वल्स टू 10 केलंय, b इक्वल्स टू 10 केलंय. आता याला मी मॉडिफाय करू शकत नाही, मला हे नवीनच व्हेरिएबल तयार करावं लागेल. आणि a इज b आहे का, तर आन्सर येते ट्रू, कारण त्याला आपल्याला माहिती आहे एकच ऍड्रेस असाइन होत आहे या दोन्हीला. आणि जर ऍड्रेस सेम असेल आणि आपण a इज b विचारलं त्याला, तर तो ट्रू म्हणेल, कारण या दोघांचा ऍड्रेस सेम आहे. आयडी ऑफ a अँड आयडी ऑफ b आर दी सेम. पण तुम्ही म्हणताल की याचा आणि मग हे चेंज कुठं केलंय? चेंज केलंच नाही आहे. आता इथं पहा मी चेंज करून दाखवतो त्याला, किंवा चेंज करण्याचा आपण प्रयत्न करूयात. a इक्वल टू स्ट्रिंगला चेंज करूयात आपण, आर्टिफिशियल एवढंच लिहितो मी. आणि चेंज कसं करायचं, तर मी काय करतोय, a ऑफ 0 म्हणजे 0th पोझिशनला मला काय करा, a च्या ऐवजी मला b लिहायचंय, तर मी करू शकतो का? तर आता इथं पहा एरर येईल, स्ट्रिंग ऑब्जेक्ट डज नॉट सपोर्ट आयटम असाइनमेंट. याचाच अर्थ काय आहे, हे इम्म्युटेबल आहे, याला तुम्हाला चेंज करता येणार नाही. याच्यातला जर एखादा लेटर चेंज करायचा असेल तर तो पॉसिबल नाही आहे. त्याला म्हणतो आपण इम्म्युटेबल प्रॉपर्टी. फंडामेंटल जे डेटा टाइप्स आहेत जे आता आपण पाहिलेत, ते सर्व डेटा टाइप्स इम्म्युटेबल आहेत. हे इंटरव्ह्यूवर प्रश्न विचारतात तुम्हाला, व्हॉट इज इम्म्युटॅबिलिटी, किंवा सगळ्यात एक फेमस क्वेश्चन आहे त्यांच्यासाठी इंटरव्ह्यूअर साठी, की व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन लिस्ट अँड टपल. लिस्ट आणि टपल मधला डिफरन्स काय, ते आता आपण चर्चा करूयात त्याची एक 5 मिनिटानंतर. पण इम्म्युटॅबिलिटीवर तो कन्सेप्ट आधारित असल्यामुळे आपण तो कव्हर केला आताच पहा. त्याला म्यूट करताल, तुम्ही बोलणार नसाल तर म्यूट करा. तर त्याला म्हणतो आपण इम्म्युटॅबिलिटी किंवा इम्म्युटेबल. आणि म्युटेबल काय असतं, जे चेंज करता येतं, ते झालं तुमचं म्युटेबल. आता चेंज काय करता येतं मी तुम्हाला सांगतो. लिस्ट आहे समजा, लिस्ट पण काल पाहिलेला आहे आपण, पण आज परत हे सर्व डिटेल पाहणार आहोत. पण इथं आता इम्म्युटेबल आणि म्युटेबलचा संदर्भ आलाय, रेफरन्स आलाय, त्याच्यामुळे मी समजावून सांगत आहे तुम्हाला. a इक्वल्स टू, जर लिस्ट असेल आपल्याकडे, इफ वी हॅव लिस्ट ऑफ 1, 2, 3, 4, 5 and 6, and we want to change the number which is at first place or 0th index, and I want to assign, or I want to modify this list and I want to assign 10 instead of 1. आता हे असाइनमेंट ऑपरेटर पण आहे, पाहूयात आपण. झालं की ठीक आहे, चला आन्सर पाहूयात त्याचं. तर प्रिंट लिहा, किंवा हे पहा झालं, ही चेंज झाली. म्हणजे हा डेटा टाइप पहा तुम्ही, म्युटेबल आहे. आता लिस्ट ही म्युटेबल आहे, पण ऑल फंडामेंटल डेटा टाइप्स आर इम्म्युटेबल इन नेचर. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आणि ते इव्हेंच्युअली लक्षात राहतं. एवढं असं लक्षात ठेवायचंय तर तुम्हाला त्याच्यावर स्पेशल मेहनत घ्यायची नाही आहे, ते तुमच्या लक्षात राहील. चला, 6th डेटा टाइप आहे बाइट्स डेटा टाइप. आता आपण पाच काल पण पाहिले होते, कव्हर केले होते, आणि त्याचं टाइप कास्टिंग पण आता पाहिलंय आपण. फंडामेंटल डेटा टाइप्स पाहिलेले आहेत, टाइप कास्टिंग पाहिलेलं आहे. आता 6th डेटा टाइप्स पाहूयात. 6th डेटा टाइप कोणता आहे, बाइट्स आहे. बाइट्स डेटा टाइप. बाइट्स डेटा टाइप रिप्रेझेंट्स अ ग्रुप ऑफ बाइट्स
किंवा बाईट नंबर जस्ट लाईक अन अरे. हे काय आहे, जावा मध्ये तुम्ही पाहिलं असेल अरे. पायथन मध्ये ते शब्दच आपण किंवा ते वर्ड युजच करत नाहीत आपण शक्यतो तरी. अरे एकतरी आपण इथं लिस्ट यूज करतो, शक्यतो तरी लिस्ट यूज करतो, किंवा सरळ सरळ आपण टपल यूज करतो नमपाय मध्ये. पण अरे हा वर्डच यूज करत नाहीत पायथन मध्ये. पण जरी तुम्हाला करायचं असेल तर ते लिस्ट आणि अरे जवळपास इक्विव्हॅलेंट आहेत. मग जावा अरे आणि आपली पायथनची लिस्ट. आता तुम्ही म्हणताल हे बाईट किंवा हे जे बाईट्स आहे त्याला मी जर समजा हे अशी एक लिस्ट इनिशिएट केली, लिस्ट मी इनिशिएट करत आहे किंवा एक व्हेरिएबल असाइन करत आहे या लिस्टसाठी, x इक्वल्स टू धिस लिस्ट 10, 20, 30, 40. ही पायथन व्हर्च्युअल मशीनला माहित नाही आहे ही बाईट्स आहे म्हणून. त्याला काय माहिती आहे, ही लिस्ट आहे. डिफॉल्ट जे म्हणतो का नाही, डिफॉल्ट काय आहे, ती लिस्ट आहे. आपण एक्सप्लिसिटली सांगावं लागेल की बाबा हे आम्हाला लिस्ट नकोय, ही काय करा तुम्ही इंटरप्रिट करताना तुम्ही ही बाईट्स म्हणून इंटरप्रिट करा, तेव्हा तो करतो. त्याला एक्सप्लिसिटली सांगावं लागतं आता बाईट्स ऑफ एक्स. पण मी एक सेव्ह पण केलंय त्याला बी मध्ये, परत बी मध्ये सेव्ह केलेला आहे. म्हणजे एक्सचा डेटा टाइप काय आहे, लिस्ट आहे. लिस्ट. आणि मी त्याला कन्व्हर्ट केलंय आता, हे टाइप कास्टिंग केलेली आहे. जसं आपण आता बोललोत का नाही टाइप कास्टिंग काय असते. आता हे डिफॉल्ट आयडेंटिफाय करत नाही हे बाईट डेटा टाइपला पायथन व्हर्च्युअल मशीन. त्याला आपल्याला एक्सप्लिसिटली सांगावं लागतं की बाबा ह्याला काय करा, लिस्ट कन्सिडर करू नका तुम्ही. जरी हे तुम्हाला माहित असेल की हे स्क्वेअर ब्रॅकेट आहेत आणि मध्ये काही नंबर्स आहेत, तर ते डिफॉल्ट त्याला ओळखू येते की ही लिस्ट आहे. इथं आपण पहा एक्सप्लिसिटली त्याला मेन्शन केलेलं आहे की हे बाईट्स आहेत आणि बाईट्स मध्ये आम्हाला आन्सर पाहिजे. मग तुम्ही म्हणताल बाईट्स आणि लिस्ट मध्ये काय फरक आहे, तो डिफरन्स जाणून घ्यायच्या अगोदर आपण एक आणखीन त्याचं एक्झाम्पल पाहूयात. जर मी 1000 आणि 2000 ही दोन नंबर्स लिस्ट मध्ये मेन्शन केले आणि त्याचा कन्वर्ट करण्याचा प्रयत्न केला बाईट्स मध्ये, तर ते होत नाही. ते काय म्हणतं, व्हॅल्यू एरर देतं आपल्याला, बाईट्स मस्ट बी इन रेंज ऑफ 0,256. 0,256 या रेंज मध्येच असलं पाहिजे तरच मी त्याला बाईट्स म्हणाल, असं पायथन व्हर्च्युअल मशीन म्हणतं आपल्याला, नाहीतर ते म्हणणार नाही. म्हणजे हा एक डिफरन्स आहे पहा लिस्ट मधला आणि बाईट्स मधला. बाईट्स मस्ट बी इन अ नंबर, मस्ट बी इन अ रेंज ऑफ 0 to 256. म्हणजेच काय, तर रेंज ऑफ 256 म्हणजे काय, तर हे पहा आता मी काय करतो, हा सेम कोड उचलतो, कॉपी पेस्ट करतो आणि इथं 1 लिहितो आणि इथं काय करतो 256 लिहितो. मला सांगा हे ऍक्सेप्ट करेल का आता, येस. नो सर. जे नो म्हणत आहेत ते का येस करणार करेल नाही? सर. Because Yes, range करणार. exclude the last parameter. अरे वा, कोणी सांगितलं हे आन्सर? ऋषिकेश. ऋषिकेश, व्हेरी गुड ऋषिकेश. आणि आता ज्यांनी चुकीचा आन्सर सांगितलेला आहे त्यांच्या हे कायम लक्षात राहील की ते तुम्ही चुकला होता. त्याच्यामुळे चुकीचे आन्सर देणं पण फार महत्वाचं आहे. शांत बसायचंच नाही आहे. आपला एक मोजून 10-15 लोकांचा क्लास आहे, त्याच्यामुळे शांत बसायचं नाही. काही ना काही आन्सर चुकीचे द्या, बरोबर द्या, किंवा तिसरं तुमच्याकडे आन्सर असेल तर ते सांगत चला, फीडबॅक द्या. नवीन तुम्ही शिकला असताल तर नाही का, ते आपण इन्क्लूड करूयात. पण तुम्हाला शांत बसायचं नाही आहे. हा इतर क्लास सारखं नाही आहे की स्केल वरती क्लास आहे, 100-150 स्टुडंट आहेत, कुणाकडे लक्ष नाही आहे, नाही असं नाही, ते चालणार नाही आहे आपल्या इथं. तर पहा इथं बाईट्स मस्ट बी इन अ रेंज ऑफ 0,256. म्हणजे काय 0,255 पर्यंत, कारण आपण ह्याला स्किप करतो 256 ला. आपण काल पण त्या स्लायसिंग मध्ये पाहिलं होतं पहा, स्लायसिंग जेव्हा आपण करतो तेव्हा स्टार्टिंग इंडेक्स बट एंडिंग इंडेक्स अप टू, नॉट इन्क्लुडिंग दिस नंबर. तसंच इथंही आहे.
नॉट इन्क्लुडिंग दिस नंबर 256 ला इन्क्लूड करत नाहीत आपण. जर आपल्याला बाईट्स तयार करायचे असतील तर 1 to 255 बस एवढेच ते नंबर घेईल. मग कन्क्लुजन, फर्स्ट कन्क्लुजन काय आहे? द ओनली अलाउड व्हॅल्यूज फॉर द बाईट डेटा टाइप आर 0 to 256 सॉरी 255. हे तुमच्या नोटबुक मध्ये नंतर करेक्ट करा, कारण या नोटबुक मध्ये करेक्ट होणार नाहीत. ही गिटअपची नोटबुक आहे. मला हे करेक्ट करून परत गिटअपवर अपलोड करावे लागेल फायनल करेक्शन साठी. इथं करेक्ट करत आहे, पण नंतर तुम्ही बघताल तर 256च असेल त्या नोटबुक मध्ये. तुमच्या नोटबुक मध्ये तुम्हाला ते क्लिअर करून घ्यायचं आहे. By mistake, if we are trying to provide any other values, then we will get a value error. Once we create bytes data type values, we cannot change its value. Otherwise, we will get type error. आता हा पण पहा, मला सांगा आता हा कोड बघून बाईट डेटा टाइप हा म्युटेबल आहे की इम्युटेबल आहे? म्यूटेबल. म्युटेबल आहे तर का आहे आणि इम्युटेबल आहे तर का आहे हे सांगा. चला मी म्हणतो, मी Immutable. त्याला क्वेश्चनच विचारतो काही लोकांना जे जास्त शांत बसलेत. प्रसाद, Yes, sir. बोला काय आहे Sir, म्युटेबल, it is इम्युटेबल? sir, it is mutable. We can change its value because we are converting it from list. So if we can change the list, then we can also. नो, म्युटेबल आणि इम्युटेबलचा मिनिंग काय आहे मला हे सांगा. इम्युटेबलचा आणि म्युटेबलचा मिनिंग आहे की जर आपण एखादी बाईट्स तयार केली किंवा कोणताही डेटा टाइप असेल तर त्याला मॉडिफाय करता येणार नाही आपल्याला. म्हणजे त्याच्यातल्या व्हॅल्यूज ज्या आहेत का नाही त्या चेंज Immutable. करता येणार नाहीत. त्याच्यामुळं हा इम्युटेबल आहे. आपल्याला टाइप कास्टिंग करता आलेली आहे त्याची. टाइप कास्टिंगचा अर्थ आणि इम्युटेबल हे दोन वेगवेगळे आहेत कन्सेप्ट. Okay, sir. Okay. हा याच्याकडे आता लक्ष द्यायचंय. चला, मेजर डाऊट तुमचा बहुतेक क्लिअर झाला असेल. असं डाऊट विचारत चला, नाहीतर ते कदाचित इतरांनाही तुमच्यासारखे डाऊट असू शकतात, तर त्यांचेही क्लिअर होतील. पहा, इम्युटेबलचा अर्थ किंवा म्युटेबलचा अर्थ असा असतो की ही लिस्ट जी आहे आपण डिफाईन केली, ऍक्च्युली ह्या बाईट्स आहेत. आता ह्या बाईट्स ज्या डिफाईन केलेल्या आहेत आपण, बाईट डेटा टाइप, ते चेंज करता येणार नाही त्याच्यातले इलिमेंट्स. For example, 10, 20, 30, 40, and if I want to change or replace 10 to 100, I can't change that number. It will throw us an error that bytes object does not support item assignment. Yes, sir. आता पाहूयात बाईट अरे काय असतं. Byte array is exactly same as byte data type except that its element can be modified. आता मला सांगा, चला एक सिनारिओ देतो तुम्हाला. आता याचा अर्थ तुम्हाला कदाचित समजला असेल तर. हा, ह्याला मी बाईट अरे मध्ये कन्वर्ट करू शकतो का? डेफिनेशन परत एकदा वाचा आणि क्विकली सांगा मला. Yes, sir. We can call. No, sir. ज्याने एस म्हणलेलं आहे ते मला सांगा की ते कशामुळे एस म्हणलाय. रेंज जास्त झाली सर, 255 पेक्षा जास्त झाली, त्यामुळे नाही करता येत. राईट. कोण आहे, संभाजी? येस सर. हा, करेक्ट. तर असे तुमचे आवाज मला पाठ झाली पाहिजेत. इतरांसाठी सुद्धा सांगणं आहे. तर या क्लासचं आउटपुट भेटायला म्हणायचं, नाहीतर मग बाकीचे क्लास आणि आपला क्लास काय सेमच जायला. तुम्ही असं बोललात तरी मला ते आवाज कळायला पाहिजे की कोण बोलले. चला,
हे कसं हे पहा इथं डेफिनेशन लिहिलेली आहे बाईट अरे इज एक्झॅक्टली सेम ॲज बाईट डेटा टाईप एक्सेप्ट दॅट इट्स इलेमेंट कॅन बी मॉडिफाईड. फक्त डिफरन्स काय आहे की त्याचे इलेमेंट्स मॉडिफाईड आहेत. आता मला तुम्हीच सांगायचंय की हे इम्युटेबल आहे की म्युटेबल आहे. त्या लँग्वेज मध्ये जर आपल्याला बोलायचं असेल तर मी काय सांगायला पाहिजे? बाईट अरे इज म्युटेबल Mutable आहे. म्युटेबल आहे. ह्याला चेंज करता येऊ शकतं, एवढाच फरक आहे. रेंज सेम राहणार आहे 0 to 256 म्हणजे 0 to 255 पर्यंत आपल्याला नंबर त्याच्यामध्ये ऍड करता येतील. पण एक डिफरन्स मेजर डिफरन्स एवढाच आहे की ते म्युटेबल आहेत. आता म्युटेबल म्हणजे काय, तर याच्यातले इलिमेंट्स चेंज करता येतात, बस एवढाच डिफरन्स आहे. याच्यातले हे पहा बी ऑफ 0 म्हणजे हे बी जे नवीन तयार केलेलं आहे मी अगोदर मी सुरुवातीला काय केलेलं आहे एक्स म्हणून लिस्ट इनिशिएट केली. पायथन व्हर्च्युअल मशीनला ते कळत नाही की हे बाईट अरे किंवा बाईट म्हणून घ्यायला पाहिजे मी, तर त्याला एक्सप्लिसिटली सांगावं लागतं मला की बाईट पाहिजे किंवा बाईट अरे मध्ये पाहिजे मला, ह्या दोन डेटा टाईप मधून एक पाहिजे. तर मी सांगितलं इथं बाईट अरे म्हणून ऑफ एक्स, पण त्याला एका आणखीन तिसऱ्या व्हेरिएबल मध्ये सेव्ह केलेला आहे मी बी नावाच्या. आता त्या बी ला चेंज करायचंय मला. बी ऑफ 0 जर केलं मी तर स्लाइड पहा, बी ऑफ 0 हे असाइनमेंट ऑपरेटर आहे. मग हे असाइनमेंट आपण काय करतोय, 0th पोझिशनला सांगतोय की ह्या 0th पोझिशनला मला काय करा तुम्ही 100 तिथं इन्सर्ट करा, ही व्हॅल्यू इन्सर्ट करा आणि जी व्हॅल्यू आहे त्याला रिमूव्ह करा डायरेक्ट. तर पण जर प्रिंट करण्याचा प्रयत्न केला तर ते प्रिंट होत नाही बाईट अरे. हा एक दुसरा मेजर हे आहे त्यातला डिफरन्स. बाईट हे प्रिंट होतं लगेच, पण हे पहा इथं प्रिंट होत नाही. ते म्हणतं फक्त डेटा टाईप सांगतं ते की बाईट अरे आहे म्हणून. हा मग त्याला प्रिंट जर करायचं असेल तर आपल्याला कसं प्रिंट करायला पाहिजे, तर त्याला एक फॉर लूप लिहायला पाहिजे. फॉर आय इन बी प्रिंट आय. आता हे परत एकदा मी जेव्हा फॉर लूप शिकवल त्यावेळेस रिपीट करेल, पण त्यावेळेस तुम्हाला लवकर समजण्यासाठी मी आता पण तो कॉन्सेप्ट सांगेल. आता आपण काय लिहिलंय, फॉर लिहिलंय, फॉर आय फॉर इलेमेंट किंवा आय इन लिस्ट बी. मग हे काय करतं, इटरेट करायला सुरुवात करतं. हे काय आहे, मी काय सांगतो त्याला इटरेट करा. इटरेट म्हणजे काय किंवा आयटरेट म्हणजे काय करणे, की प्रत्येक इलेमेंट 1 by 1 तो येतो. आता फॉर आय म्हणजे काय, पहिला एलिमेंट तो 10 घेणार, हे 10 घेणार. फॉर 10 इन बी प्रिंट 10. आय ची व्हॅल्यू पहिल्या इटरेशनच्या वेळी काय होईल, 10 होईल. म्हणून त्याला आता समजा या केसमध्ये ते 100 केलंय कारण आपण इथं असाइनमेंट इथं चेंज केलेलं आहे समजा ते बाईट अरे. तर हे फर्स्ट इलिमेंट प्रिंट करेल. मग जेव्हा ते दुसऱ्यांदा इटरेट करेल ह्या लिस्टमध्ये, मग ते पाहिल की सेकंड इलिमेंट आता हा 20 आहे. मग फॉर 20 इन बी प्रिंट 20, मग प्रिंट 20 झाला. मग तिसऱ्या वेळेस परत जाईल, कुठपर्यंत जाईल, जोपर्यंत सर्व इलिमेंट संपत नाहीत एखाद्या लिस्ट मधले किंवा बाईट मधले किंवा बाईट अरे मधले. फॉर 30 इन बी प्रिंट 30. फॉर 40 इन बी प्रिंट 40. मग ते प्रत्येक वेळा हे आपलं लूप चाललंय, हे लूप आहे. प्रत्येक इलिमेंट लिस्ट मध्ये प्रत्येक इलिमेंटला ते इटरेट करतं आणि जे पण आपण इथं लिहिताल हे फक्त आता प्लेन मी प्रिंट वर्ड यूज केलेला आहे, पण जे पण काय ऑपरेशन करताल ते तुम्हाला इथं लिहिता येतं. फॉर लूप मध्ये ते आपण नंतर पाहूयात. हे बेसिक आय थिंक हे तुम्हाला कळालं असेल, फॉर लूप इथं वर्क कसं करायला. आणि फॉर लूपचा हा सिंटॅक्स आहे, हा कोलन देणं. कोलन दिला, एंटर केलं की ऑटोमॅटिक ही इंडेंट लेवल आहे, ही दोन स्पेस ही इंडेंट लेवल आहे. इंडेंटेशन म्हणतो आपण त्याला, या स्पेसला. आता हा शब्द तुम्हाला पाठ करून ठेवायचा आहे, इंडेंटेशन. आता हे एवढं महत्वाचं आहे इंडेंटेशन प्रोडक्शनच्या वेळी, तर की इथं पहा इथं दोन स्पेस आहेत. जर तुम्ही राईट ॲरो आणि लेफ्ट ॲरो जर हे केलं ना तर एक एक न पुढे चाललंय ते. आणि प्रोडक्शन मध्ये बऱ्याच वेळा असं होतं की आपण जर शिफ्ट दिला ना, शिफ्ट नाही सॉरी, टॅब जर आपण एंटर केला तर ते टॅब एंटर केल्यानंतर जर आपण राईट ॲरो प्रेस केला तर ते डायरेक्ट दोन स्पेसवर शिफ्ट होते.
इथं ते एक स्पेसवर झाले, हे पाय एक स्पेस आणि हा दुसरा स्पेस. पण जर टॅब दिला तर ते डायरेक्ट टॅब इथं देऊन पाहतो, इथं होतं का बघतो. पण जर मी टॅब दिला तर ते डायरेक्ट 2 स्पेसनं हे पुढे गेलं. आणि जर मी आता बॅक ॲरो प्रेस करत आहे तर ते 1 बाय 1 येत आहे, कारण हे कोलॅब तेवढं थोडंसं ऍडव्हान्स आहे. पण जेव्हा आपण .py फाईल पायथन फाईल क्रिएट करतो आणि ETL कंपनीमध्ये ETL करत असताल तुम्ही किंवा तिथं जर कोडिंग केलेली असेल, तर माझ्याकडून एकदा असं झालेलं की कोड तर केलाय मी, पण ते 4 स्पेसच्या ऐवजी 2 टॅब दिले होते मी, आणि ते कोड कळताना हे समजत नाही की इथं तुमचे टॅब आहेत का स्पेस आहेत. तर प्रत्येक लाईन बाय लाईन नंतर मला ते कोड फाटल्यानंतर जावं लागलं इथं प्रत्येक लाईन मध्ये आणि ते चेक करावं लागलं की कुठं स्पेस किंवा कुठं टॅब दिलेला आहे. तर 2 ठिकाणी स्पेसच्या ऐवजी टॅब होता. पहा, एवढ्या छोट्या छोट्या जरी गोष्टी तुम्ही चूक केली आणि तो कोड जवळपास 1000 लाईन्सचा असतो. 1000 लाईन्स, 1500, 1700, 2200 असे डोळे फिरतात ते कोड जर तुम्ही बघितला तर. पण त्यात एवढ्या छोट्या चुका, म्हणजे पहा किती वेळ वाया जातो त्याच्यात. तर हे याच्याकरता सांगत आहे की तुम्ही अशा बारीक गोष्टींकडे लक्ष द्यावं. एक तर तुम्हाला स्पेस द्यायची सवय असेल तर स्पेस देत चला, 2 स्पेस किंवा 4 स्पेस काय जे तुम्हाला द्यायचे असतील. स्टँडर्ड आहे इथं 2 स्पेस देणं किंवा सरळ एक टॅब देणं. ठीक आहे. चला, आता पुढचा डेटा टाईप आहे आपल्याकडे लिस्ट डेटा टाईप. हे 8th डेटा टाईप आहे. हे सर्वात महत्वाचा इम्पॉर्टंट डेटा टाईप आहे पहा पायथन मध्ये. If you want to represent a group of values as a single entity where insertion order required to preserve and duplicates are allowed, then we should go for list data type. Insertion order is preserved. याचे कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत लिस्टच्या, अगोदर थेरी पाहूयात नंतर प्रॅक्टिकल कडे येऊ. The insertion order is preserved. It is meaning that the sequence of this particular observed is not going to change. It is preserved. The sequence insertion sequence is preserved. The second one is heterogeneous objects are allowed. That means we can put any data type inside the list. It may be your integer, it may be your float value, it may be your string value or boolean value. Anything is possible. Anything you can mention in the list. पण जर तुम्ही बाईट आणि बाईट अरे मध्ये पाहिलं तर 0 to 256 मेजर डिफरन्स. पहा आणखीन एक सापडला आपल्याला डिफरन्स. डुप्लिकेट्स आर अलाउड. 10 आहे, इथं पण 10 आहे, 2 डुप्लिकेट व्हॅल्यूज आहेत तर त्या पण अलाउड आहेत. ग्रोएबल इन नेचर. ग्रोएबल इन नेचर, मग आता मला सांगा इथं जर म्हणलं ती ग्रो होऊ शकते, आपली लिस्ट वाढू शकते, याचा अर्थ लिस्ट हे म्युटेबल आहे की इम्म्युटेबल आहे? म्युटेबल. म्युटेबल आहे. म्युटेबल म्हणजे ते पहा मॉडिफाय करू शकतं. मॉडिफाय केली तरच तुम्ही वाढल ना लिस्ट, ग्रो होईल, नाहीतर लिस्ट ग्रो होणार नाही. व्हॅल्यूज शुड बी एनक्लोज्ड विथ इन स्क्वेअर ब्रॅकेट्स. व्हॅल्यूज शुड बी एनक्लोज्ड विथ इन स्क्वेअर ब्रॅकेट्स. हे पहा, आता हे खरं तर मी चुकीचं नोमेनक्लेचर दिलेलं आहे. लिस्ट इक्वल्स टू मी देऊ शकत नाही. का देऊ शकत नाही मला कोणी सांगेल का? मी हे व्हेरिएबलचं नाव देऊ शकत नाही. तर लिस्ट एक कीवर्ड आहे. व्हेरी गुड. लिस्ट हे एक कीवर्ड आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे असे नाव लिहिता येणार नाहीत. स्ट्रिंग म्हणा, लिस्ट, हे चुकीचं नाव आहे दिलेलं. तसं तुम्हाला नाव ते चुकीचं द्यायचं नाही आहे. आता न्यू असाइनमेंट इज पॉसिबल जेव्हा म्हणतो आपण, तेव्हा हे पहा की लिस्ट ऑफ 0 इक्वल्स टू 100 आणि प्रिंट लिस्ट मॉडिफाय झाला एलिमेंट, म्हणजेच इट इज म्युटेबल इन नेचर, इट इज ग्रोएबल इन नेचर. तर लिस्ट डॉट अपेंड, आता हे एक नवीन एक फंक्शन आलं पहा, इनबिल्ट फंक्शन आहे ते अपेंड. अपेंडचा अर्थ असतो ऍड करणे, अपेंड करणे. लिस्ट मध्ये आपण एक अपेंड करतोय, पण जर अपेंड केलं तर ते काय करतं, शेवटच्या
पहा इथं शेवटच्या स्थानावर ते ऍड होईल. इट विल गेट ऍडेड ऑन इन लास्ट पोझिशन वर ते ऍड होईल. हे पहा 100, 10.5 डेटा सायन्स ट्रू 10 आणि 99. आणि रिमूव्हल ऑफ आयटम इज ऑल्सो पॉसिबल. आता जर म्युटेबल चा अर्थ असा असतो की ऍडिशन इज ऑल्सो पॉसिबल अँड डिलिशन किंवा रिमूव्हल इज ऑल्सो पॉसिबल. अपेंड मेथड आहे. अपेंड मेथड मध्ये पहा मी अपेंड केलेला आहे 599 आणि रिमूव्ह मेथड मध्ये 599 जेव्हा ऍड केला होता त्यालाच आपण रिमूव्ह केलेला आहे 599. तर आता मला एक सांगा, आपण काय करूयात, ही सेल रन करूयात एकदा आणि एक कोड लिहूयात की लिस्ट डॉट रिमूव्ह 10. तर मला सांगा तुम्ही की 10 हा कोणता डिलीट झाला पाहिजे, तोपर्यंत तुम्ही विचार करा त्याचा, कारण आपल्याकडे 2 आहेत 10. फर्स्ट का लास्ट? फर्स्ट. जे फर्स्ट म्हणतायत ते कशामुळे फर्स्ट आहे? फर्स्ट इन फर्स्ट लास्ट आउट हे आहे ना. हा, It is कारण all ते पहिल्यांदा जेव्हा इटरेट करायला बघायला सुरुवात करतो ह्या लिस्ट मध्ये, तेव्हा ह्या 0th पोझिशनला त्याला सापडला 10, त्याच्यामुळे त्यानं 10 ला काढून टाकलं. आता अपेंड आणि रिमूव्ह हे मेथड लक्षात ठेवायचे बरं. हे पहा, जर लक्ष इकडे तिकडे असेल तर परत एकदा लक्ष देऊ नये का. अपेंड आणि रिमूव्ह मेथड या फक्त आपण पहा लिस्ट साठी वापरत आहोत, आणि तुम्हाला ऍड आणि पॉप मेथड कशासाठी वापरतायत किंवा वापरतो हे तुम्हाला कळेल आता लवकरच. पण इथं पहा, नोट, an ordered mutable heterogeneous collection of elements is nothing but list where duplicates are also allowed. मग लिस्ट इंटू मल्टिप्लाय बाय 2 केलंय मी, तर सर्व एलिमेंट्स हे रिपीट झालेले आहेत. म्हणजे याचा अर्थ काय की ते डुप्लिकेट्स पण आपल्याला इथं ऍड करता येतील. हा झाला लिस्ट डेटा टाइप. आता टोपल पाहूयात. टपल म्हणा किंवा ट्युपल म्हणा त्याला. तर टपल मध्ये पहा, टपल डेटा टाइप इज एक्झॅक्टली सेम ॲज लिस्ट डेटा टाइप एक्सेप्ट दॅट इट इज इम्युटेबल. इम्युटेबल म्हणजे आपल्याला हे असाइनमेंट करता येणार नाही. पहा इथं, वी कॅन नॉट चेंज व्हॅल्यूज. टपल एलिमेंट्स कॅन बी रिप्रेझेंटेड विदिन पॅरेंथेसिस. आता हे पहा, लिस्ट आणि टपल मधला आणखीन एक डिफरन्स सापडलाय आपल्याला. 2 डिफरन्स इथंच झाले. टुपल इज रीड ओनली व्हर्जन ऑफ लिस्ट. रीड ओनली आहे ते, म्हणजेच याचा अर्थ काय, त्याला चेंज करता येणार नाही. थोडक्यात ते इम्युटेबल आहे, रीड ओनली व्हर्जन आहे. मग त्याला रिप्रेझेंट कसं करायचंय, आणि हे पायथन व्हर्च्युअल मशीनला आता सांगण्याची गरज आहे का हे ट्युपल आहे एक्सप्लिसिटली, जसं आपण बाईट आणि बाईट अरेला सांगितलेलं होतं, कारण ते रेअर आहे डेटा टाइप्स. आपण त्याचा कधीच यूज करत नाहीत. मी पर्सनली कधी आजपर्यंत यूज केलेला नाही त्याचा डेटा सायन्स कोडिंग करताना. पण पायथनलाही माहिती आहे की बाबा ज्यांचा वापर कमी होतो ते तुम्ही एक्सप्लिसिटली मेन्शन करा इथं. आणि हे टपल लिस्ट पहा, एक्सप्लिसिटली याचे टाइप मेन्शन करण्याची गरज आहे का, नाही गरज. ट्युपल ऑफ लिहिले का मी, नाही लिहिलेलं. हा तुम्ही लिहू शकता, ठीक आहे. ट्युपल ऑफ 10, 20, 30, 40 लिहू शकता, पण पायथन व्हर्च्युअल मशीनला जरी सांगितलं नाही तरी त्याला ते कळतं की कर्ली किंवा सॉरी पॅरेंथेसिस दिलेत म्हणजे तुम्ही हे ट्युपल डेटा टाइप आहे. त्यानंतर मॉडिफाय करण्याचा प्रयत्न केलाय पण तो मॉडिफाय होत नाही, कारण आपण आताच बेसिक प्रॉपर्टी पाहिली आहे. ट्युपल इज इम्युटेबल इन नेचर. आता रेंज डेटा टाइप पाहूयात, जे आपण आता थोडासा वरती पाहिला होता, एक रेफरन्स आला होता म्हणून. नाउ वी आर गोइंग टू सी इट एक्सप्लिसिटली. Range data type, what is meant by range data type? It represents a sequence of numbers.
and the elements present in the range data types are not modifiable, that is range data type is immutable. ही पण काय आहे, immutable आहे. मग रेंज मध्ये मी रेंज ऑफ 10 हा इनबिल्ट फंक्शन आहे. रेंज ऑफ 10 रेंज. आता इथं पण पहा तुम्ही, रेंज ऑफ 10 म्हणलं की ते 0 to 9 प्रिंट केलेलं नाही त्यानं त्याचा डेटा टाईप किंवा जे रेंज आहे ती फक्त आपल्याला आउटपुट मध्ये दिलेली आहे. परत आपल्याला एक फॉर लूप लिहावं लागेल जर आपल्याला त्यातली एलिमेंट्स प्रिंट करायचे असतील तर. सर्व जे आपण वरीच पाहिलं कोणत्या ह्याच्यात असं केलं होतं आपण, सांगता का मला? कोणत्या डेटा टाइप्स मध्ये आणखीन एकदा फॉर लूप वापरलं सांगा. बाईट बाईट अरे. बरोबर, बाईट अरे मध्ये वापरलेला आहे. येस बाईट आहे. फॉर आय इन रेंज ऑफ 10 प्रिंट आय. बाईट अरे मध्ये पण पहा आउटपुट मध्ये ते व्हॅल्यूज येत नाहीत आणि इथंही येत नाही आहेत. रेंज ऑफ 0 to 10 आपल्याला जर त्या एलिमेंट सर्व पाहिजे असतील तर 0 to 9 पर्यंतच येतील. 10 ला ते स्किप करणार आहे. आपण त्याची ती प्रॉपर्टी पाहिली आहे रेंजची. रेंज 10 पण रेंज आणखीन पॅरामीटर्स घेतं. ते तुम्हाला तुमच्या साईडने एकदा ठीक आहे, आपण इथंच लिहिलेलं आहे तसं पहा. ए इक्वल्स टू रेंज ऑफ 10,20 हे दोन पॅरामीटर्स त्यानं घेतलेले आहेत. 10 म्हणजे काय, सुरुवात करा तुम्ही 10 पासून आणि एंड कुठपर्यंत करा, म्हणजे बट नॉट इन्क्लुडिंग 20 म्हणजे 19 पर्यंत. आपण इट विल जनरेट नंबर्स फ्रॉम 10 to 19 and if we use for loop to get all the numbers, we will get all the numbers in different output cells or in different lines of the same output cell. सर आपण तिथं बोला. केलं सर 10 to 20 च्या मध्ये, तर तो येईल का तिथं मग? काय म्हणलात परत एकदा? सर ते फॉर लूपच्या खाली पॅरामीटर जे प्रिंट. आहेत ते 10 to 21 जर केले तर हा print होईल करून पहा बाहेर. ना, करून पहा. 10 to 21 केलेस काय यायला पाहिजे, तुम्हीच सांगा मला आन्सर. 10 ते 20 करेक्ट, 10 ते ते 20 यायला पाहिजे. 10 ते 20 यायला पाहिजे, करेक्ट आहे. हो म्हणजे आपण जे बाईट अरे मध्ये बघितलं सेम इथं पण तसंच रिपीट होईल म्हणजे सर. इथं रिपीट म्हणजे फक्त आन्सर, इथं जर तुम्हाला नंबर्स प्रिंट करायचे असतील तेवढंच आहे ते सेम. बाकी ते हे दोन्ही पूर्ण कम्प्लिटली डिफरंट आहेत. येस येस. 226 बाईट पर्यंत फक्त जर आउटपुट तुम्हाला पाहिजे असेल तर हे असं आउटपुट घेण्यासाठी फॉर लूप यूज करतात बस. येस आउटपुट जर येस प्रिंट सर. करून घ्यायचं असेल तर. जर पर्टिक्युलर करायचं असेल तर तेवढा पर्टिक्युलर साठी फक्त तो ते सांगावं लागेल आपल्याला, तेवढं म्हणजे तेवढं मेन्शन करावं लागेल. हो असं ना सर? हो. येस येस येस. आता इथं ब्रेक स्टेटमेंट पण हे करू शकता. जर तुम्हाला 15 पर्यंतच प्रिंट करून पाहिजे तर इथं ब्रेक स्टेटमेंट किंवा मी तुम्हाला ते सांगेल फॉर लूप मध्ये सांगेल. इथं जास्त त्यावर चर्चा नको, कारण त्याच्यावर पूर्ण एक सेशनच आहे आपलं फॉर लूप वरती. आता आणखीन एक आर्ग्युमेंट इथं पहा पास करता येते, ती म्हणजे 2. रेंज ऑफ 10, 20, 2. 2 मीन्स इन्क्रिमेंट व्हॅल्यू. आता ते स्टेप साईज देत होतो पहा आपण तिथं स्लायसिंग मध्ये, आणि इथं रेंज मध्ये स्टेप साईजच म्हणता येईल ना याला. इन्क्रिमेंट व्हॅल्यू म्हणजेच काय, इथं स्टेप साईज आहे. म्हणजे मला काय पाहिजेत बाबा, 10 ते 19 पर्यंत नंबर पाहिजेत, पण 2च्या स्टेप साईज न पाहिजेत. एवढं सिम्पल त्याला सांगतोय आपण. रेंज ऑफ 10, 20, 2. 10 is a starting index, 20 is a end index, and 2 is a step size. It is the syntax of range function किंवा range data type. आणि इथं पहा 2च्या फरकानं किंवा डिफरन्सनं हे प्रिंट झालेले आहेत 18 पर्यंतच. का? कारण आपल्याला हे 19 पर्यंत पाहिजे होतं, पण ते 19 2च्या डिफरन्सनं नाही आहे, ते 18 नंतर ना एकच्या डिफरन्सनं 19 आहे, त्याच्यामुळे ते प्रिंट झालं नाही. 10 पासून सुरुवात झालंय अप टू 19, बट the increment value should be 2. मग we can access elements present in range data type by using index.
आता इंडेक्स जर आता ए ऑफ 10 ए ऑफ 0 जर लिहिलं मी तर असाइनमेंट करत नाही होत आपण. फक्त मला हा इंडेक्स पाहिजे, 0th पोझिशनला कोणतं व्हॅल्यू आहे हे मला पाहायचंय. तर मी काय करणार, प्रिंट ऑफ ए ऑफ 0 लिहिणार. पहा इथं आउटपुट मध्ये 10 आलेलं आहे. त्यानंतर आपण हे प्रिंट हे असं यूज केलंय कारण हे दोन कोड सेपरेट जर तुम्हाला लिहायचे असतील तर हे तुम्ही त्याला सेपरेट करू शकता, प्रिंट डॅश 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 यूज करून. आणि वी कॅन नॉट मॉडिफाय द व्हॅल्यू ऑफ रेंज डेटा टाइप बाय युझिंग बिलो कोड. मग ए ऑफ 0 इक्वल्स टू 100 हे असाइनमेंट करू शकतो का? नाहीत करू शकणार, कारण रेंज इज अ immutable in nature. It is not mutable. We are not going, we cannot modify this range object. सर प्रिव्हियस एक्झाम्पल एक मिनिट दाखवा. ठीक आहे, प्रिव्हियस एक्झाम्पल एकदा रिपीट करायचंय, म्हणजे हे एक्झाम्पल. नाही सर वरचं कोणतं? आवाज कमी. ठीक आहे, चला रेंज डेटा टाइप परत एकदा रिपीट करू. तुमचा इको येतोय, मला वाटतं तुम्ही 1-2 डिव्हाइस सोबत पाहतात किंवा असं काहीतरी होत असेल, त्याच्यामुळं 2 डिव्हाइसेस वर जर सुरू असतं तर हा प्रॉब्लेम येतो. पहा इथं रेंज ऑफ 10 इट जनरेट्स नंबर फ्रॉम 0 to 9. मग रेंज हे एक डेटा टाइप आहे. इट रेंज इज नथिंग बट अ सिक्वेन्स ऑफ नंबर्स. हे सिक्वेन्स आहे नंबर्सचा. मग आपल्याला जर हे प्रिंट करायचे असतील हे रेंज ऑफ 10, तर त्याला फॉर लूप वापरून आपण ते प्रिंट करू शकतो. फॉर आय इन रेंज ऑफ 10 प्रिंट आय. मग ते प्रत्येक एक जे इलेमेंट आहे यातला, या रेंज मधला, त्याला ते प्रिंट करायला लागेल. मी आता सांगितलं फॉर लूप कसं वर्क करतं. फॉर 0 in range of 10 print I, print 1 in range of, sorry, for 1 in range of 10 print 1, for 2 in range of 10 print 2. फक्त हे प्रिंट करायला सांगतोय मी प्रत्येक इलेमेंट वर इथे इटरेट होत आहे आणि ते प्रत्येक इलेमेंट आपल्याला एका नव्या लाईन मध्ये भेटत आहे. बस एवढं सिंपल आहे हे. आणि बाईट सॉरी रेंज डेटा टाइप कसा आहे, इम्म्युटेबल आहे, कारण हे सिक्वेन्स आहे नंबरचा, त्याला आपल्याला चेंज नाही करता येणार. त्याच्यामुळे हा इम्म्युटेबल आहे. आणि त्यात आणखीन एक पॅरामीटर आपण पास करू शकतो, स्टार्ट इंडेक्स, एंड इंडेक्स, आणि हे तिसरं पॅरामीटर आहे आपलं इन्क्रीमेंट व्हॅल्यू किंवा स्टेप साइज. मग फॉर जर आपल्याला आता हे 10, 20 आणि 2 जर लिहायचे असतील तर आता मी आणखीन एक, चला तुमचं थोडस नॉलेज चेक करूयात. रेंज ऑफ मी काय केलंय 1, 10 आणि स्टेप साइज 3 केलेली आहे मी. तोपर्यंत विचार करायला लागा, मी कोड कॉपी पेस्ट करूच तर मला सांगायचं आन्सर काय येईल. तर 3च्या इन्क्रीमेंट व्हॅल्यू येईल सर, स्टेप साईज 3 ने येईल त्याचे. 1, 4, सांगा 7. पण सर 1, 4, 0 7. पासून स्टार्ट नाही होणार ना रेंज? सांगा ना मला, आता ते तुम्हाला सांगायचंय, मला विचारायचं नाही आहे तुम्ही. 1, 4. 147. सॉरी, 147 करेक्ट. आणि इथं काय सांगितलंय आपण, वी कॅन ऍक्सेस द एलिमेंट्स बाय युझिंग इंडेक्स. मग हे आता इंडेक्सिंग कशी करतात, तर हे अशी करतात, ए ऑफ 0, ए ऑफ 1, ए ऑफ 2 हे जर केलं तर त्या पोझिशनचा कोणता आपल्याला इलिमेंट आहे ते इलिमेंट आउटपुट सेल मध्ये दाखवेल. आता ए ऑफ 0 केलं त्याच्यामुळे तो 10 आहे, पण मॉडिफाय करता येणार नाही या 10 ला. मग ए ऑफ 0 इक्वल्स टू, आपण म्हणतोय की ह्या 0th पोझिशनला जो पण इलिमेंट असेल त्याच्या जागी 100 किंवा 100 न रिप्लेस करा तो नंबर. तर ते पॉसिबल आहे का? नाही आहे, कारण हा जो डेटा टाइप आहे तो इम्म्युटेबल आहे. रेंज ऑब्जेक्ट डज नॉट सपोर्ट आयटम असाइनमेंट, हे असा एक आपल्याला एरर थ्रो करेल तो. We can create a list value with a range data type and delete, let's remove delete from the global namespace. ठीक आहे, आपल्याला जर एखादी समजा लिस्ट डिलीट करायची असेल किंवा कोणताही व्हेरिएबल डिलीट करायचा असेल
तर आपण DEL हे डेल फंक्शन वापरतो. हे एक लक्षात ठेवायचंय. आणि जर रेंजला लिस्ट मध्ये कन्वर्ट करायचं असेल तरी ते पॉसिबल आहे. तर लिस्ट ऑफ रेंज ऑफ 10 बस ही लिस्ट हे पहा तयार झाली ह्या रेंज पासूनची. आता बऱ्याचदा असं हे पॉसिबल नसतं की तुम्ही लिस्ट मॅन्युअली क्रिएट करत आहात. मी जर तुम्हाला उद्या सांगितलं की कॅन यू राईट लिस्ट फ्रॉम नंबर 1 to 100 फॉर मी आणि तुम्ही टाईप करत बसलात 1, 2, 3, 4, त्याला वेळ निघून जाईल किंवा त्याला वेळ लागेल. तर इथं पहा आता ते लिस्ट ऑफ रेंज ऑफ 100 लिहायचंय फक्त तुम्हाला किंवा 101 लिहायचंय. तर ते लिस्ट 0 to 100 करेल किंवा 1 to 100 जर पाहिजे असेल तर सांगा बरं. मला लिस्ट 1 to 100 पाहिजे तर मी रेंज ऑफ काय लिहायला पाहिजे? 1 to 100. 101. करेक्ट 101. चला पुढचा आहे सेट डेटा टाइप. आता सेट काय आहे? इफ यू वॉन्ट टू रिप्रेझेंट अ ग्रुप ऑफ व्हॅल्यूज विदाउट डुप्लिकेट्स, हे पहा इथं पहिली प्रॉपर्टी त्याची आहे की त्यात डुप्लिकेट्स अलाउड नाही आहेत. वेअर ऑर्डर इज नॉट इम्पॉर्टंट. ऑर्डर इज नॉट इम्पॉर्टंट. वी जस्ट सॉ दॅट when we create list of order is preserved, but when it comes to set data type the order is not important and insertion order is also not preserved. हे पण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ज्या ऑर्डरनं आपण तिथं लिहिलेलं आहे आणि प्रिंट जर केलं तर त्याच ऑर्डरनं ते प्रिंट होत नाही कधी कधी, तर ते चेंज होतं. डुप्लिकेट्स आर नॉट अलाउड. हेट्रोजिनियस ऑब्जेक्ट्स आर अलाउड. इंडेक्स कन्सेप्ट इज नॉट अप्लिकेबल. म्हणजे इंडेक्स यूज करून तुम्ही आता मला एक सांगा, इंडेक्स कन्सेप्ट इज नॉट अप्लिकेबल. मी इंडेक्सिंग सांगितली तुम्हाला कशी करायची असते. इंडेक्स इथंच पहा की ए ऑफ 0 मी केलेला आहे तर त्यानं ते पहिला एलिमेंट मला दिला आउटपुट मध्ये. पण इथं मी म्हणतो की इंडेक्सिंग हे असं इंडेक्स लिहून चालणार नाही किंवा इंडेक्सला ते एरर थ्रो करतं. का करतं सांगा बरं. उत्तर ह्याच्यातच आहे ना, या 4-5 ओळीत आहे. It is unordered in nature. करेक्ट. इट इज अनऑर्डर किंवा इन्सर्शन ऑर्डर प्रिझर्व नाही केली तर मी ए ऑफ 0 ते प्रत्येक वेळा वेगवेगळं देईल ना, मग त्याच्याऐवजी ते देणारच नाही आता या केसमध्ये. ते तसं आन्सर जर आपल्याला भेटणार असेल तर ते चुकीचं आन्सर आहे प्रत्येक वेळी जर त्याची व्हॅल्यू चेंज होत असेल तर. कारण या डेटा टाइप मध्ये असं आहे की इन्सर्शन ऑर्डरच प्रिझर्व नाही करत ते. म्हणजे जर एका ऑर्डरनं 100, 0, 10, 200 जर असं मी केलं आणि प्रिंट येस केलं तर याच ऑर्डरनं ते मला पहा इथं आपण करून पाहू. ते कधी देतं कधी देत नाही. पहा इथं दिलेलं नाही. आता इथं 0 घेतला त्यानं अगोदर, त्यानंतर 10 घेतलं, त्यानंतर 100, त्यानंतर 200. म्हणजे ते सॉर्टिंग केली आहे थोडक्यात त्यानं. आणि त्यानंतर त्यानं ते टेक्स्च्युअल व्हॅल्यूज घेतलेले आहेत किंवा स्ट्रिंग व्हॅल्यूज घेतल्यात. म्हणजे हे इन्सर्शन ऑर्डर जे आहे ते प्रिझर्व नाही झालेली. म्हणून मी एस ऑफ 0 लिहू शकतो का इथं. मला समजा ते पहिला एलिमेंट मी इन्सर्ट केलेला मला पाहिजे आणि मी एस ऑफ 0 प्रिंट करायला म्हणजे हे करायला तर ते होईल का. नाही होणार. ते नाही. एरर थ्रो करेल. त्याच्यामुळेच हे पहा खाली आपण करण्याचा प्रयत्न केलाय पण वी आर गेटिंग दिस टाइप एरर सेइंग दॅट set object is not subscriptable. The set is growable in nature, but set is growable in nature like our list. Based on our requirement we can increase or decrease the size. We have different method. If you want to add one element or we add new element, if you want to add new element we use add method. In list which method we were using there, can you tell me? Add. Append. List. Up. List चुकीचं आहे मध्ये. तिथं. ते तर मी लक्षात ठेवा म्हणलं होतं पाहताच. अपेंड. Append. आणि सेट मध्ये काय आहे ती Add. ऍड मेथड आहे. Add. तिथं ऍड केलं तुम्ही इथं अपेंड यूज केलं तर चालेल का. नाही. नाही चालणार. हम्म. आणि इथं सेट पहा इथं कर्ली ब्रॅकेट मध्ये लिहिलेले आहेत, मेन्शन केलेले आहेत. त्याच्यामुळं पायथन व्हर्च्युअल मशीनला जी की याचा बॅकएंड मध्ये एक मशीन काम करते त्याला ते कळालेलं आहे. मी जेव्हा हे लिहिलंय कोड तेव्हा त्याला ऑटोमॅटिक त्यानं रिकॉग्नाइज केलाय की हा सेट आहे म्हणून. तो कसा रिकॉग्नाइज करतो
तर हे पहा इथं कर्ली ब्रॅकेट सोडून त्या दोन तीन प्रॉपर्टी त्याला माहित असतात ह्या सेटच्या आहेत आणि ते ऑटोमॅटिकली रिकॉग्नाइज सुद्धा करतं की हा सेट आहे. मग ऍड आणि रिमूव्ह मेथड आहेत इथं. रिमूव्ह मेथड लिस्ट मध्ये होते का? Yes, sir. Yes, कोणती sir. होती? Yes, yes. Remove होती. बरोबर. तर पहा इथं पण रिमूव्ह आहे. We can remove the element from the list by using remove method. Yes dot remove. आता इथं थोडेसे बघा चेंज होत आहेत. Yes dot remove 100. येस काय आहे? येस मधून मला काय करा तुम्ही रिमूव्ह करा. काय रिमूव्ह करा? 100. जिथं कुठं ते 100 असेल तिथं ते रिमूव्ह करेल. आणि येस आपण प्रिंट केलेली आहे. आता तुम्ही काय करा 200 प्लेस करा एखाद्या लिस्ट मध्ये आणि मला नंतर सांगा की कोणतं 100. ठीक आहे आपण इथंच करूयात ना तो प्रयोग. आणि मी काय करतो इथं 100 सॉरी इथं नको आपण. ठीक आहे असंही इन्सर्शन ऑर्डर तर प्रिझर्व नाहीच करणार आहे तर मी इथं ऍड केलेला आहे येस 100 म्हणून. आणि मग आता इथं काय करतो येस डॉट रिमूव्ह 100 करतो. तर ते कोणती एक रिमूव्ह करणार आहे. इथं इन्सर्शन ऑर्डर प्रिझर्वच नाही करत तर त्याच्यामुळे ते कळणारच नाही आपल्याला की त्यांना ते पहिलं 100 रिमूव्ह केलंय की दुसरं 100 रिमूव्ह केलेलं किंवा दोन्ही केलेले. इथं पहा दोन्ही केलेले आहेत. म्हणजेच याचा अर्थ काय जिथं जिथं त्याला ते 100 इन्सर्शन ऑर्डर प्रिझर्व करत नसल्यामुळं जिथं त्याला 100 दिसेल तिथं तो पॉप करेल त्याला रिमूव्ह करेल. असे छोटे एक्सपेरिमेंट्स तुम्ही तुमच्या साईडने करणं आवश्यक आहे. 12th डेटा टाइप आहे फ्रोझन सेट डेटा टाइप. सेट आणि फ्रोझन सेट नावच आहे फ्रोझन सेट. इट इज एक्झॅक्टली सेम ऍज अ सेट एक्सेप्ट दॅट इट इज इम्युटेबल. एक डिफरन्स आहे त्याचा. फ्रोझन केलंय त्याला म्हणजे याचा अर्थ काय त्याला चेंज करता येणार नाही. लक्षात ठेवणं सोपं आहे हे. Hence we cannot add or remove functions. Dot add and dot remove methods will not work here. पण फ्रोझन सेट जर तुम्हाला तयार करायचं असेल तर एक्सप्लिसिटली सांगावं लागतं पायथन व्हर्च्युअल मशीनला की बाबा आम्हाला हे यस जे आहे वी वॉन्ट वी डू नॉट वॉन्ट दिस ऍज अ सेट बट वी वॉन्ट दिस यस ऍज अ फ्रोझन सेट. Hence we are using one more inbuilt function that is a frozen set to convert this set into frozen set. Once we convert the frozen set into frozen set, we know that it is now become immutable in nature. We cannot use or we cannot add or remove any elements inside the frozen set. मग त्याचा टाइप कास्टिंग म्हणजे टाइप पहा काय आहे. एफएस टाइप ऑफ एफएस काय आहे फ्रोझन सेट आहे. तर नेक्स्ट ही एक इम्पॉर्टंट आहे डेटा टाइप ती आहे डिक्शनरी डेटा टाइप. ही खूप इम्पॉर्टंट आहे. If you want to represent a group of values as a key value pair KV pair then we should go for dict data type. KV pair जर की आणि व्हॅल्यू मध्ये पाहिजे असेल तर आपण पहा dict data type यूज करतो. फॉर एक्झाम्पल d इक्वल्स टू 101. 101 ही काय आहे की आहे आणि त्याची करस्पॉन्डिंग व्हॅल्यू काय आहे मनोज. 102 दिगंबर डी झालं ते. 103 पंकज. जर रोल नंबर लिहिला असेल रोल नंबर आणि नाव रोल नंबर नेम. डुप्लिकेट कीज आर अलाउड बट डुप्लिकेट कीज आर नॉट अलाउड बट व्हॅल्यूज कॅन बी डुप्लिकेटेड. म्हणजे हे युनिक असलं पाहिजे. एखाद्याचा रोल नंबर आहे समजा तर तो युनिक असतो आपल्या क्लासमध्ये. पण एकाच याला 2 आयडी किंवा 2 रोल नंबर देता येतील का? एम्प्लॉई आयडी नंबर देता येतील का? नाही देता येणार. तर कीज cannot be duplicated but values inside the keys are duplicated. एकाच नावाचे 2 क्लास मध्ये असू शकतात. 2 आपल्याकडे संभाजी आहेत. If we are trying to insert an entry with a duplicate key then old value will replaced with a new value. Dict is mutable. हे काय आहे mutable आहे and order will not be preserved. इथे पहा आता डी म्हणून एक लिस्ट मी इनिशिएट करत आहे. डिक्शनरी
ही की आणि व्हॅल्यू पेअर मध्येच असते. 101 मनोज, 102 दिगंबर आणि 103 अमोल, आणि 101 चेंज करायचं आहे मला, त्याच्याऐवजी रोहित करायचं आहे. तर पहा हे झालेलं आहे. म्हणजेच डिक्शनरी इज म्युटेबल इन नेचर. We can change the values inside dictionary, but we cannot change key inside dictionary. या key ला चेंज करू शकत नाही मी. 101 key ची जी व्हॅल्यू आहे त्याला मी चेंज करू शकतो. We can also create empty dictionary. empty dictionary पण आपण क्रिएट करू शकतो. D equals to फक्त ओपन आणि क्लोज करली ब्रॅकेट बस. मग पायथन व्हर्च्युअल मशीनला समजतं ऑटोमॅटिकली की हे डिक्शनरी त्याने इनिशिएट केलेली आहे. तो सेट नाही आहे, फ्रोझन सेट नाही आहे, पण ही डिक्शनरी आहे. कारण डिक्शनरी ही वाईडली यूज होते त्याच्यामुळे त्यांनी ते पायथन व्हर्च्युअल मशीनला अगोदर सांगितलेलं आहे की जर हे ओपन आणि कर्ली ब्रॅकेट जर इनिशिएट केला तर त्याला तुम्ही डिक्शनरी कन्सिडर करा. वी कॅन ऍड की व्हॅल्यू पेअर्स ऍज फॉलोज. मग आता यात जर आपल्याला नवीन काही व्हॅल्यूज ऍड करायचे असतील, कीज आणि व्हॅल्यू, तर डी या डी डिक्शनरी मध्ये काय करा, तुम्ही की ए लिहा आणि त्याची व्हॅल्यू ऍपल लिहा, की बी लिहा आणि त्याची व्हॅल्यू बनाना लिहा. आणि जर आपल्याला प्रिंट करायची असेल तर पहा प्रिंट झालेली आहे. ए फॉर ऍपल, बी फॉर बनाना. काय आणखी तुम्ही हे ग्रोएबल इन नेचर आहे आणि त्याचं हे पहा पूर्ण ऍब्स्ट्रॅक्ट आपण इथे देण्याचा इथे कव्हर केलेला आहे. डेटा टाइप इंटिजर आहे. वी कॅन यूज इट टू रिप्रेझेंट होल ऑर इंटिजर नंबर्स. आपल्याला माहिती आहे. मग इम्प्युटेबल आहे का म्युटेबल आहे, ही तर इम्युटेबल आहे. सर्व फंडामेंटल डेटा टाइप्स आपण पाहिल्या त्या इम्युटेबल आहेत. फंडामेंटल डेटा टाइप्स कोणकोणते आहेत सांगा बरं मला. 3 तर तुमच्या समोर दिसत आहेत. इंटिग्रेट, फ्लोट, कॉम्प्लेक्स, बुलियन आणि String. स्ट्रिंग. बरोबर. इंटिजर, फ्लोट, कॉम्प्लेक्स, बुलियन आणि स्ट्रिंग. स्ट्रिंग. The float पहा we can use to represent the decimal or floating point numbers. फ्लोट काय आहे मग इथं पहा त्याचे एक्झाम्पल पण लिहिलेले आहेत. कॉम्प्लेक्स डेटा टाइप काय आहे, इम्युटेबल आहे, त्याचे डेफिनेशन वगैरे सर्व आपण पाहिलेले आहेत. बुलियन, स्ट्रिंग म्युटेबल इम्युटेबल आहे, बुलियन इम्युटेबल आहे, बाइट्स इम्युटेबल आहे, बाइट अरे म्युटेबल आहे, बाइट अरे म्युटेबल आहे, रेंज इम्युटेबल आहे, लिस्ट म्युटेबल आहे, ट्युपल इम्युटेबल, सेट म्युटेबल, फ्रोझन सेट इम्युटेबल आणि डिक्शनरी ही म्युटेबल आहे. आणि एक लास्ट डेटा टाइप आहे आपल्याकडे नन डेटा टाइप. त्याचा वापर कधीही होत नाही, पण माहित नाही कधी म्हणजे प्रोडक्शन मध्ये हे कधी करतात याचा यूज. हवं तर शोधा आणि मलाही सांगा. नन डेटा टाइप आहे आपल्याकडे. नन मीन्स नथिंग और नो व्हॅल्यू असोसिएटेड. If the value is not available, then to handle such type of cases, none introduce. तर कोणती व्हॅल्यूच नाही आहे तर इथं पहा इथं काहीच व्हॅल्यू नाही आहे तर इथं नन येत आहे डेटा टाइप. किंवा एक्सप्लिसिटली मेन्शन पण करू शकता. पहा इथं नन, ए इक्वल्स टू नन, प्रिंट ए. पाहूयात आपण नन. आणि टाइप ऑफ ए करूयात. टाइप ऑफ ए नन टाइप. हे एक आहे 14. हे आहे म्हणून अभ्यासायचं आहे आपल्याला किंवा त्याचं ते पाहायचं. पण रिअल लाईफ मध्ये डेटा सायन्स प्रोजेक्ट मध्ये आपल्याला त्याचा वापर कधीही होत नाही. पण काही गोष्टी पायथनच्या माहित असाव्यात ह्या एवढ्या बेसिक गोष्टी तरी, म्हणून आपण ते कव्हर करत आहोत. ठीक आहे. तर हे आजचं एवढंच मला आज सांगायचं होतं. टाइप कास्टिंग आणि फंडामेंटल डेटा टाइप्स सगळे आपण कव्हर केलेले आहेत.
काही क्वेश्चन्स आहेत आता 3 ते 4 क्वेश्चन्स ते तुम्ही लिहून घ्यायचे आहेत. चला नोटबुक आणि पेन राहू द्या सोबत. त्या अगोदर मला काल तुम्ही जे क्वेश्चन मी सांगितलेला होता होमवर्क साठी तो तुम्हाला मी सांगतो त्याने एक्सप्लेन करायचा आहे. व्हॉट इज पायथन वाला होता राईट. कोण एक्सप्लेन करतंय? ऐश्वर्या. Hi, sir. Python is a high-level language and general-purpose programming language. And Python dynamically typed and mostly garbage collected, and it supports multiple programming paradigms and including structured and object-oriented functional programming. अच्छा. आणि मला डाऊट होता आजच्या याच्यात एक सांगा. सेट मध्ये ठीक आहे. सेट मध्ये लिस्ट रेंज सेट. सेकंड आहे ना ते डुप्लिकेट्स आर नॉट अलाउड. तर त्याचं मिनिंग एक्झॅक्टली काय होतं? कारण तुमचं एक्झाम्पल आहे त्यात 10 रिपीटेड आहे. अच्छा. 10 रिपीटेड आहे. त्याला काय करूया आपण प्रिंट करूयात. आता इथे रिपीट झालं का सांगा. अच्छा. त्याच्यामुळे ते प्रिंटच होणार नाही. हा तुम्ही लिहायला लिहू शकतो आपण पण ते घेणार नाही. त्याच्यामुळे आपण म्हणतो की डुप्लिकेट्स आर नॉट अलाउड. ते घेणारच नाही तर तुम्ही किती डुप्लिकेट लिहात. ओके. हा कधी कधी डेटाबेस मध्ये समजा तुम्हाला आयडी लिहायचा आहे किंवा समजा स्टुडंट आयडी मला मेन्शन करायचा आहे तर मी काय करतो त्याला अगोदर सांगतो ते कॉलम काय करा तुम्ही अगोदर सेट बनवा त्याचा. कारण मला ते प्रायमरी की म्हणजे युनिक पाहिजेत सर्व नंबर्स. चुकून जर एंट्री करणाऱ्याने एखादा आयडी रिपीट जरी केला तर तो घेणार नाही. म्हणून आपण ही अरेंजमेंट करत असतो आपले ह्युमन एरर्स कमीत कमी करण्यासाठी. म्हणजे इनपुट मध्ये अलाउड आहे, आउटपुट मध्ये इनपुट मध्ये अलाउड आहे, आउटपुट मध्ये ते सांगाल तिथं ब्लँक दाखवल मग. ओके ओके. हा. अँड वन मोर क्वेश्चन. लिस्ट लिस्ट मध्ये लिस्ट मध्ये ना ट्युपलच्या वरती पाहिलं आपण लिस्ट. इथे लिस्ट इक्वल टू गेलंय ना तुम्ही, तर लिस्ट हे तर कीवर्ड आहे. हा मी सांगितलं ना तिथंच किती करायला पण त्याला नाही पाहिजे. रन झालाय की हा नाही ते मला रन झालाय. हा रन होईल ते. पण आता समजा मला जर पुढे लिस्ट ऍज अ फंक्शन युज करायचं असेल ना तर ते एरर थ्रो करेल. मी ते कुठेही युज केलेलं नाही आहे म्हणून ते कदाचित आता समजा मला एखादं फंक्शन युज करायचंय ना लिस्ट वरती तर मी ते करू शकत नाही. मला ते डिलीट करावं लागणार लिस्ट माझी. तिथं क्लॅशेस होतात लिस्ट फंक्शन मध्ये आणि लिस्ट ऍज अ व्हेरिएबल मध्ये. पण शक्यतो ही स्टँडर्ड प्रॅक्टिस नाही आहे. स्टँडर्ड प्रॅक्टिस म्हणजे हे करायचीच नाही आपल्याला. ते लिस्ट 1 किंवा 2 असंच लिहायचंय. ते व्हायला होईल पण नंतर जर कधी आपल्याला नंतर पायथन आपल्या कोडला किंवा आपल्या नोटबुकला समजा एका ठिकाणी आपण लिस्ट ऍज अ व्हेरिएबल केलेलं आहे, लिस्ट ऍज अ व्हेरिएबल आणि लिस्ट ऍज अ फंक्शन, ह्या दोन्ही मध्ये नंतर क्लासेस होतात आणि एरर येतो. तुम्ही प्रोग्राम करताना पहा एकदा तो एरर येतो. तो एरर येऊ नये म्हणून आपल्याला मग वरची जी लिस्ट आहे लिस्ट ऍज अ व्हेरिएबल क्रिएट केलेला आहे तो डिलीट करावा लागतो. DEL ऑफ मग लिस्ट करावं लागतं आपल्याला. कुठं कधी जर आपल्याला फंक्शन वापरायचं असेल तर लिस्ट ऍज अ फंक्शन वापरायचं असेल तर. थोडक्यात काय मी आणखीन एकदा सांगतो. मी सुरुवातीला लिस्ट ऍज अ व्हेरिएबल यूज केलाय जसा इथं यूज केला व्हेरिएबल. आणि त्यानंतर जर मला लिस्ट ऍज अ फंक्शन यूज करायचं असेल तर आता मला तो एरर थ्रो करेल. एरर देईल इथं सॉरी ऍज अ फंक्शन.
आता हे कोलॅब थोडस स्मार्ट आहे, त्याच्यामुळे ते स्मार्टली बिहेव करतं, पण प्रोडक्शन मध्ये हे असे एरर येतात. मी जसं ते आता एक एरर सांगितलं तुम्हाला स्पेसचा आणि टॅबचा. Yes. हा, तर इथं काय करावं लागतं मग मला, डेल ऑफ दिस पर्टिक्युलर लिस्ट ऍज अ व्हेरिएबल, त्यानंतर मग मी लिस्ट ऍज अ फंक्शन यूज करू शकतो. पण ते त्या कॉम्प्लेक्सिटी मध्ये जायचंच नाही आहे, तर लिस्टच्या ऐवजी आपल्याला लिस्ट 1 लिस्ट 2 असे नाव देत चला, हे नाव द्यायचंच नाही. आता हे चुकून Yes. दिलेलं आहे मी, आणि याला जरी करेक्ट केलं तरी ते कोलॅब मध्ये सेव्ह असल्यामुळं ते होणार नाही. Okay, sir. समजलं. Thank you. ठीक आहे. चला, आणखीन कोणी डिटेल मध्ये त्याचा आन्सर लिहिलेला आहे? अमर? किंवा धीरजने लिहिलेला आहे ना डिटेल मध्ये? धीरजने मला सेंड केलेलं होतं हो. आन्सर. हो सर लिहिलेलं आहे. चला, 2 मिनिटात क्विकली वाचा, फास्ट. Python is a general purpose high level programming language mainly developed for emphasis on code reliability, and its syntax allowed program to express concept in fewer lines of code. It design philosophy emphasizes code reliability with the use of significant identification. And developed designed by Guido van Rossum in officially available 1991 February 20. That's it, sir. बाकी सगळं हेच. अच्छा. Used for developing website and software, task algorithm, data analysis, in data visualization, डेटा अनालिसिस आणि मशीन लर्निंग वर पण हे करू शकतो आपण, अल्गोरिथम अँड स्क्रिप्टिंग मध्ये पण आणि एव्हरीडे टास्क मध्ये पण. अच्छा, नाही यार, तो बरंच तुम्ही उत्तर मोठं लिहिलेलं आहे नोटबुक मध्ये. बट ठीक आहे, त्याचं नाव कसं आलं तर ते मंथली पायथन, काय होतं ते मंथली म्हणजे पायथन हे नावाचं मॅगझिन किंवा ते एक सिरियल येत होती मला असं वाटतं BBC वर. ओके, हा सर. हा, पायथन तिथं नेम ते- केम फ्रॉम Monty Python. When Guido van Rossum was creating Python, he was reading script from BBC's Monty Python Flying Circus. म्हणजे हम्म, ते तो स्क्रिप्ट हे करत होता, तो रीड करत होता BBC मॉन्टी पायथन फ्लाइंग सर्कसची. त्यावेळेस त्याला हे नाव आठवलं, म्हणजे सुचलं हा. पायथनचं. हे काहीतरी त्यावेळेस चालणारी सिरियल होती BBC वर, काय मॉन्टी पायथन फ्लाइंग सर्कल्स म्हणून. तर ते पायथन तिथं आलं म्हणून त्यानं ते नाव दिलं, म्हणजे एवढं सहज आहे ते लिहिलेलं नाव. फन हा, फॅक्ट एवढ्या डिटेल मध्ये ठीक आहे, जायचं नाही आहे, पण माहित असावं तुम्हाला. ठीक आहे, चला चालेल. गुइडो van Rossum हा ABC प्रोग्रामिंग लँग्वेजचा पण सक्सेसर होता, which was inspired by ACTL केबल एक्सपेक्शन किंवा Omeba OS. What is Omeba OS? Omeba म्हणजे हे सगळं विकिपीडियावर किंवा ह्याच्यावर पण भेटून जातं पायथनचं हे. हो. ठीक आहे, चला आता क्वेश्चन लिहून काढू आपण. 1 2 Sir. 3 आणि 4 5 आहेत. 2 असाइनमेंट आहेत आणि 3 क्वेश्चन्स आहेत. काय डाऊट असतील तर नंतर विचारले तरी चालेल. का अर्जंट आहे काही? बरं, हा विचारा. सर, सेटला आपण टपल मध्ये कन्वर्ट करू शकतो का? सेटला टप्पल मध्ये सेट टपल मेन्शन करून टप्पल मेन्शन करून लिस्टला करू शकता तुम्ही. सेटला नाही का? सेटला नाही. अच्छा. हा, आणि काल एक मला क्वेश्चन विचारला होता, बॅक एंड का फ्रंट एंड साठी यूज होतं. मेनली ते बॅक एंड साठी यूज होतं, पण फ्रंट एंड साठी यूज होतं. पण समजा जांगो फ्रेमवर्क आहे तुमच्याकडे, फ्लास्क API तुम्ही यूज किंवा फ्लास्क ऍप यूज क्रिएट करायला, तर एक खूप बेसिक असा डॅशबोर्ड तयार होतो. त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकतो की ती फ्रंट एंड लँग्वेज पण आहे, पण ती तेवढी इव्हॉल्व्ह झालेली नाही आहे फ्रंट एंड मध्ये. फ्रंट एंड ऍज वेल एज बॅक एंड असं म्हणू शकतो त्या लँग्वेजला, पण फ्रंट एंड मध्ये आपण त्या लेवलचे किंवा तसे टास्क करत नाहीत. फक्त आपण एखाद्याला डेमो द्यायचा आहे किंवा असं काय करायचं तरच करतो.
फ्रंट एंड ऍज अ फ्रंट एंड यूज प्रोडक्शन मध्ये करत नाहीत थोडक्यात फार लिमिटेड यूज आहे हळूहळू त्याच्यावर कम्युनिटी काम करत आहे मे बी ते इव्हॉल्व होईल चला एक क्वेश्चन लिहून घ्या आता व्हॉट आर लिस्ट अँड टपल्स व्हॉट इज द की डिफरन्स बिटवीन द टू what are list and tuples what is the key difference between the two answer liha list and tuples are both sequence data types that can store a collection of objects in Python. Full stop. The objects stored in both sequences can have different data types. Full stop. Lists are represented with square brackets त्याच ओळीत लिहायचे तुम्हाला फॉर एक्झाम्पल in square bracket in inverted comma Sara comma 6 comma 0.19 bracket close while tuples are represented with parenthesis parentheses मग parenthesis मध्ये लिहा अंश इन्व्हर्टेड कॉमा मध्ये टेक्स्चुअल नाव आहे अंश कॉमा 5 कॉमा 0.97 आणि त्या पॅरेंथेसिसला क्लोज करा म्हणजे राऊंड ब्रॅकेटला क्लोज करा फुल स्टॉप द्या नेक्स्ट लिहा द की डिफरन्स बिटवीन the two is that TWO the two is that while lists are mutable comma tuples on the other hand are immutable objects
full stop. This means that lists can be modified, comma, appended, or sliced on the go, but tuples remain constant and cannot be modified in any manner. या क्वेश्चनला स्टार करून ठेवा. Next question. What is doc string in Python? DOCSTRING. What is doc string in Python? Sorry, can you repeat once again? What is? Which one? Okay, question. What is doc string in Python? DOC, documentation string, doc string. DOCSTRING. Thank you. Documentation string, आता त्याचा आन्सर लिहा. Documentation string or doc string is a multi-line string used to document a specific code segment. Documentation string is a multiplying का? नाही, multi-line. Multi-line. Okay. परत एकदा रिपीट करतो मी. Documentation string or doc string is a multi-line string used to document a specific code segment. Full stop. The doc string should describe what the function or method does. What the function or method does. मी हे सांगेल अपकमिंग लेक्चर्स मध्ये पण होईल डॉक स्ट्रिंग बद्दल. तुम्हीही तुमच्या साईडने सर्च करू शकता डॉक स्ट्रिंग असतं काय. मी पण हे 2 मिनिटात एक्सप्लेन करतो एवढे क्वेश्चन लिहून झाले की. चला नेक्स्ट लिहा. व्हॉट इज स्लाइसिंग इन पायथन? What is slicing in Python? Slicing in Python is a feature that enables accessing parts of sequences like strings,
comma, tuples and lists. Full stop. You can also use them to modify or delete the items of mutable sequences such as lists. Full stop. Slices can also be applied Hello. Hello. हॅलो हॅलो सर तुम्ही बोलत आहे का आवाज ऐकू येत नाही. हॅलो सरांचा आवाज येत नाही. माईक बंद आहे माईक बंद आहे माईक बंद आहे. हा माईक बंद. हॅलो हॅलो हा आवाज येस येतोय सर. आता? हा येतोय सर. अच्छा, कधीपासून येत नव्हतं मला एक सांगा. Slices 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 can can also be be applied. applied. नाही, एक जण कोणीतरी सांगा. स्लायसेस आर अप्लाइड पर्यंत येतोय. Slices are Can also be Slices can also be applied, sir. अच्छा अच्छा, हाँ हाँ. Slices can also be applied on numpy arrays as well as pandas series, PANDAS, and data frames, DATAFRAMES. त्याचं एक्झाम्पल लिहा e.g करून. स्ट्रिंग इक्वल्स टू इन्व्हर्टेड कोमा मध्ये लिहा AI, फक्त 2च लेटर्स, किंवा तुम्ही पूर्ण लिहू शकता आर्टिफिशियल इंटेलिजन्स. नेक्स्ट लाईन मध्ये लिहा स्ट्रिंग स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये लिहा 0:1 स्क्वेअर ब्रॅकेट बंद करा. ते आपण स्लायसिंगचा कोड लिहितोय तिथं. स्ट्रिंग ऑफ 0 to 1 आणि आउटपुट मध्ये लिहा त्यालाच, म्हणजे तिथं लिहू शकता तुम्ही आउटपुट त्याचं काय येईल. तर काय येईल ह्याचं आउटपुट सांगा बरं या कोडचं. हा येईल, लिहा आउटपुट मध्ये. आउटपुट इक्वल्स टू A.
त्याच्या खालती लिहा वी कॅन यूज स्लाइस फंक्शन. स्लाइस लिहा आणि ओपन आणि क्लोज ब्रॅकेट, पॅरेंथेसिस ओपन करा, क्लोज करा. We can use slice function as well for doing the same thing. ठीक आहे. चला 2 क्वेश्चन होमवर्क म्हणून लिहा. पहिला होमवर्क लिहा. तुम्ही प्रत्येक क्वेश्चन नंतर एक 2-3 ओळी सोडू पण शकता. जर तुम्हाला एक्स्ट्रा काही चांगलं वाटलं, एखादं लाईन ऍड करायची असेल तर तिथं जागा राहील. पण ते पहा म्हणजे तुमच्या याने की तुम्हाला वेगळी सोडायची का नंतर परत एकदा लिहायचा आहे तो क्वेश्चन. जेव्हा तुम्हाला काही नवीन मटेरियल भेटेल. आणि कंटाळा करू नका लिहायचा. इथंच कव्हर करूयात आपण. इथं केलेली मेहनत तुम्हाला ते 8 महिन्यानंतर जाणवेल की ते बरं झालं बुवा, हे रोज आपण रेग्युलर करत गेलेलो आहोत. आणि हाताखालून गेलं की ते लक्षात राहतं. फक्त वाचून लक्षात राहणार नाही कदाचित, किंवा ते बऱ्याच वेळा वाचावं लागेल. आणि एकदा लिहिलं तर ते बऱ्याच वेळा वाचण्याचं इक्विव्हॅलेंट असतं. चला होमवर्क लिहा. राईट अ प्रोग्राम टू रिव्हर्स अ स्ट्रिंग. होमवर्क राईट अ प्रोग्राम टू रिव्हर्स अ स्ट्रिंग. तुम्हाला माहिती आहे मी एक मेथड सांगितली आहे. दुसरी मेथड आणखी एक सोपी आहे, डायरेक्ट फंक्शन यूज करणं. रिव्हर्स नावाचं फंक्शनच आहे आपल्या इथं. पण हे दोन्ही न करता आणखी एक तिसरी मेथड तुम्ही शोधून काढायची आहे. ठीक आहे. आणि ह्या 2 ते 3 मेथड्स तुम्ही ऍड करा त्याच्यात. आता होमवर्क दुसरं, डिफरन्स बिटवीन स्लायसिंग अँड इंडेक्सिंग. Difference between slicing and indexing. That's it for today. We'll meet tomorrow with new topic. सर या तुमच्या नोट्स या आपल्या कोलॅबच्या तुमच्या अकाउंटवरच बघायला भेटतील का सर? हो बघायला भेटतील. हे जे आपण डेली लेक्चर घेतोय या सगळ्या नोट्स तिकडे आहेत ना सर? हो सगळ्या नोट्स आहेत तिथं. चालेल सर, थँक्यू सर. आणि हा तुम्हाला जे मी डॉक स्ट्रिंग सांगितले ते डॉक स्ट्रिंग इव्हन फ्युचर मध्ये पण ते तुम्ही पाहणारच आहात. तुम्ही सर्च पण करू शकता किंवा मी इथं पण सांगेल. एखादं समजा फंक्शन तयार करायचे मला, हे आता युजर डिफाईन्ड फंक्शन आहे. आपण इनबिल्ट फंक्शन पाहिलेत, हे टाईप इनबिल्ट आहे, आपल्याला डिफाईन करण्याची गरज नाही. पण मी डिफाईन्ड म्हणून जर लिहिलं की डिफाईन्ड मला सम पाहिजे. आता सम कशाची पाहिजे मला? a, b ची सम पाहिजे. आणि मी इथं सांगतो एक्सप्लिसिटली मेन्शन करून की 2 numbers. Program to get addition of 2 numbers. पण हे ऍक्च्युली 3 मला डॉक स्ट्रिंग बनावं लागेल. की मी सांगतो एक्सप्लिसिटली की प्रोग्राम मी का तयार करत आहे कोड मध्ये. रिअल लाईफ मध्ये आपल्याला असं करावं लागतं. त्यानंतर मी मेन्शन करतोय आर्ग्युमेंट्स काय घेत आहे माझा प्रोग्राम. आर्ग्युमेंट्स काय घेत आहे? ए काय आहे? इंटीजर. आणि बी काय आहे? इंटीजर. आणि मी आणखीन सांगतोय आउटपुट, आर्ग्युमेंट्स आणि
आउटपुट काय आता हे वेगवेगळ्या स्टाईलने लिहितात हा आता, किंवा लिहिण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत प्रत्येकाच्या, पण आउटपुट मध्ये काय आहे, ऍडिशन ऑफ 2 गिव्हन नंबर्स असं काहीतरी. तर ही झाली डॉक्युमेंटेशन स्ट्रिंग. आपण मी सांगायलो त्यांना की काय करायचंय, आणि मी काय करतो इथं फक्त प्रिंट ए प्लस बी. आता मी हे युजर डिफाईन्ड प्रोग्राम तयार केला. तुम्ही म्हणताल हे सम 1 करतो मी, कारण कदाचित हे इनबिल्ट फंक्शन पण असू शकतं. आता इथं सम, आता मी ए कोमा बी, हे सिंटॅक्स कसा दिला, ए कोमा बी दिलाय. मग 2,3 जर मी केलं इथं पहा, तर मला आन्सर काय येईल, इंटिजर ऑब्जेक्ट इज नॉट इटरेबल. इंटिजर ऑब्जेक्ट इज नॉट इटरेबल. इटरेबल नाही आहे हे, मला ते एक्सप्लिसिटली मेन्शन करावं लागेल की आणि हे कोड पण आपण रिअल लाईफ मध्ये असंच करतो. ज्या एरर येतात त्याला आपण मॉडिफाय करत सर इथं सम 1 करावं लागेल. ते इनबिल्ट फंक्शन आपल्या हाताखाली आलेले आहेत. चला थँक्यू. हे पहा, ठीक आहे. काय जे आपण फंक्शन लिहिताल, फंक्शन लिहिणं हा उद्देश नाही आहे, डॉक स्ट्रिंग समजून घेणं आजचा इथला उद्देश आहे. तर डॉक स्ट्रिंग काय सांगते इथं, हे जे काही युजर डिफाईन्ड प्रोग्राम फंक्शन तयार केले, आता हे फंक्शन मी तयार केलेलं आहे, पण आपल्याला हे फंक्शन पहा हे इनबिल्ट आहेत पायथनला. आपण हे तयार करतो का, असं नाहीत करत. पण जर आपल्याला तयार करायचे असतील इव्हन रिअल लाईफ मध्ये, तर आपण एक डॉक स्ट्रिंग लिहितो तिथं, एक्सप्लिसिटली मेन्शन करतोय की आपण या प्रोग्राम मध्ये काय करायचंय आपल्याला. त्याला म्हणतो आपण डॉक्युमेंटेशन स्ट्रिंग. आता हे कमेंट वगैरे शिकवताना मी परत एकदा सांगेल तुम्हाला, पण हा चला हे कमेंट आहे म्हणजे हे गार्बेज आहे, याचा काही फरक पडणार नाही आहे प्रोग्राम वरती. हे जरी मी असं काही लिहिलेलं असेल तरी ही कमेंट आहे, शेवटी कमेंट आउट करायला होतं आपण. एवढा हे मल्टीलाईन कमेंट सर, मल्टीलाईन कमेंट आहे ही, ट्रिपल डबल कोट्स मध्ये लिहिली पहा आपण, किंवा आपण आणि एकच लाईन मध्ये असेल तर हॅश यूज करू शकतो. हे पहा इथं हॅश आणि मी इथं काही लिहिलं तरी त्याचाही फरक पडणार नाही आहे. हॅश करून मी कमेंट केलेलं आहे, किंवा एखाद्या नवीन लाईन मध्ये आपण सुरुवातीलाच हॅश करून ते मेन्शन करू शकतो. चला, आणि मीही कदाचित हे सांगितलं जरी नाही तरी ते तुम्ही जर क्वेश्चन मी दिलेले जे पण काय क्वेश्चन देईल त्याला तुम्ही गुगल करायचे, हे डॉक स्ट्रिंग आहे, डॉक स्ट्रिंग मला समजलं नाही किंवा घेतलं नाही, तर हे असं करत तुम्ही थोडं मी थोडं करत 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 ते सिंगल कोट मध्ये पण करता येते का सर ते? हा, पण हे मल्टीलाईन नाही जमणार. सिंगल कोट मध्ये फक्त एका सिंगल लाईन मध्ये जमणार आहे. ती आता तुम्ही ट्राय करत चला, एक्सपेरिमेंट करायचे आता या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींवरती. पण मी हे दोन ह्याच्यामध्ये करू शकणार नाहीत आपण. हे पहा एरर येईल, इथं पण समजतं ते एरर राहिले म्हणून. ठीक आहे सर चला. एक डाऊट होता. हा सर तुम्ही ते होमवर्क दिला होता ना, ते तुम्हाला होतं नाही का गिटहब वर हँड रिटन अपलोड करायचं, हो, पण समजा मी म्हणतो वर्ड मध्ये केलं तर चालेल का? वर्ड डॉक्युमेंट वर्ल्ड मध्ये का? वर्ल्ड मध्ये टाईप तुम्ही करणार आहात का? पण तुम्ही टाईप करून उपयोग नाही हो, तुम्ही लिहा. लिहिलं ना तर ते जास्त लक्षात राहत, असं मला तरी वाटतं. मी थोडासा, तुम्ही म्हणू शकता की हा कन्व्हेन्शनल आहे किंवा नाही का ट्रॅडिशनलिस्ट आहे, आम्ही तर अशा नोट्स काढतो. पण तुम्हाला काय वाटतं पहा, म्हणजे तुमच्या सोयीनुसार करा, जमतं. मला काय चालेल, जर तुमच्या तसं लक्षात राहणार असेल, मी जर मॉक घेतला उद्या जर तुम्हाला आलं, शेवटी ते महत्वाचं आहे. ओके. हा ओके. चालेल, थांबूयात मग इथंच. गुड नाईट, थँक्यू, बाय. Good night, sir. गुड नाईट सर, थँक्यू. Good night, sir. Thank you. गुड नाईट सर.